हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू द ब्रेन ब्रशअप अकॅडमी. या सेशनमध्ये आपण स्टार्ट करणार आहेत बीजेटीला, बायपोलार जंक्शन ट्रान्झिस्टर, बीजेटी. ठीक आहे, मग आपण बीजेटी मध्ये फर्स्ट मी काय करतो, स्ट्रक्चर ड्रॉ करतो आणि ऑब्झर्व करा ते स्ट्रक्चर. ठीक आहे, फर्स्ट मी काय करतो, स्ट्रक्चर ड्रॉ करतो बीजेटी मध्ये. हा असेल इमिटर, बेस अँड कलेक्टर. काय हो, बीजेटी मध्ये तीन टर्मिनल असतात, इमिटर, बेस अँड कलेक्टर. इमिटर, बेस अँड कलेक्टर, राईट. मग बीजेटी मध्ये दोन टाइपचे बीजेटी असतात ऍक्च्युअली, एनपीएन बीजेटी अँड पीएनपी बीजेटी. काय असणार, एनपीएन बीजेटी अँड पीएनपी बीजेटी. फर्स्ट मी बघतो एक्झाम्पल साठी बघतो मी एनपीएन बीजेटी मीन्स काय हो, हा एन असणार आहे, हा पी असणार आहे, हा एन असणार आहे, राईट. काय एन मीन्स काय, याच्यामध्ये मेजॉरिटी चार्ज कॅरियर इलेक्ट्रॉन असणार आहेत. हा पी मीन्स काय, याच्यामध्ये मेजॉरिटी चार्ज कॅरियर होल असणार आहेत. आणि हा एन मीन्स काय, याच्यामध्ये मेजॉरिटी चार्ज कॅरियर इलेक्ट्रॉन असतात. मीन्स असं म्हणू शकतो का, हा काय असणार हो, सिम्पली एन टाइप सेमीकंडक्टर असणार, हा पी टाइप सेमीकंडक्टर असणार आणि हा एन टाइप सेमीकंडक्टर असणार, राईट. मीन्स याला काय म्हणतो मी, सिम्पली एनपीएन बीजेटी. एक्झाम्पल घेतलं एनपीएन बीजेटी. मीन्स याच्यामध्ये काय असणार, तो इलेक्ट्रॉन्स असणार आहेत, मेजॉरिटी चार्ज कॅरियर काय असणार, इलेक्ट्रॉन असणार आहेत किंवा सिम्पली इलेक्ट्रॉन्स असणार आहेत. आणि होल्स खूप कमी असणार आहेत, होल्स खूप कमी असणार आहेत. सिम्पली बेस रिजन मध्ये काय असणार, हा एन, हा पी आणि हा एन. मीन्स बेस रिजन मध्ये काय असणार, तो मेजॉरिटी चार्ज कॅरियर होल असणार आहेत आणि इलेक्ट्रॉन्स खूप कमी असणार आहेत, राईट. सी मीन्स कलेक्टर मध्ये काय असणार, तो इलेक्ट्रॉन जास्त असतात, एन टाइप सेमीकंडक्टरचा स्लाइस आहे, राईट. इमिटर इलेक्ट्रॉन जास्त असणार आहे, सॉरी इलेक्ट्रॉन जास्त असणार आहेत आणि होल्स काय असणार, तो मायनॉरिटी चार्ज कॅरियर असणार त्याच्यामध्ये, राईट. हा झाला इमिटर, बेस अँड कलेक्टर. हा एनपीएन एक्झाम्पल बघितलं मी, काय एनपीएन बीजेटी, राईट. तुम्ही जर याच्यामध्ये ऑब्झर्व केलं तर काय दिसतं, स्ट्रक्चरकडे जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर काय दिसतं, हा काय इमिटरच्या साईज कडे ऑब्झर्व करा. ठीक आहे, साईज कडे ऑब्झर्व करा. फर्स्ट काय करा, साईज कडे ऑब्झर्व करा. मी स्ट्रक्चर प्रॉपरली आणखी ड्रॉ करतो. हे जे डॉट आहेत ते काय, तो इलेक्ट्रॉन आहेत आणि हे काय, तो सर्कल होल आहेत. स्ट्रक्चरकडे तुम्ही ऑब्झर्व करा आणि मला सांगा की काय दिसतं स्ट्रक्चरकडे बघितल्यानंतर. ठीक आहे, मग स्ट्रक्चरकडे तुम्ही नीटली ऑब्झर्व करा. काय हो, हा इमिटर आहे, हा बेस आहे, हा कलेक्टर आहे. नीटली ऑब्झर्व केल्यानंतर तुम्हाला काय दिसणार, फर्स्ट काय करा, साईज ऑब्झर्व करा, साईज. तर साईज मध्ये काय दिसत आहे, इमिटरची साईज काय हो, जास्त आहे ॲज कम्पेअर टू, सॉरी कलेक्टरची साईज काय हो, जास्त आहे ॲज कम्पेअर टू इमिटर अँड बेस, राईट. कलेक्टरची साईज काय हो, जास्त आहे, लार्जर इन साईज आहे. कलेक्टर कसं हो, लार्जर इन साईज आहे. बेसची साईज काय हो, सगळ्यात कमी आणि इमिटरची साईज मॉडरेट आहे. हे झालं साईज बद्दल, ठीक आहे, हे झालं साईज बद्दल. सेकंड तुम्ही आणखी ऑब्झर्व करा, डोपिंग. डोपिंग काय, याच्यामध्ये इलेक्ट्रॉन जास्त आहेत, इलेक्ट्रॉनची डोपिंग किंवा डोपिंग कॉन्सन्ट्रेशन कसं आहे, याच्यामध्ये जास्त आहे इमिटरमध्ये. डोपिंग कॉन्सन्ट्रेशन सगळ्यात जास्त इमिटरमध्ये, त्यानंतर कलेक्टरमध्ये आणि सगळ्यात कमी बेसमध्ये, राईट. हे झालं, मी दोन ऑब्झर्वेशन केले, कशामध्ये हो, साईज मध्ये आणि डोपिंग मध्ये. याच्यावर तुम्हाला बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारतात एक्झाम मध्ये, ठीक आहे. याच्यावर तुम्हाला बऱ्याच वेळेस एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारला जातो, राईट. मग मला सांगा, फर्स्ट आपण साईज मध्ये बघितलं, कलेक्टरची साईज जास्त आहे, त्यानंतर इमिटरची आणि सगळ्यात कमी बेसची आहे. आणि डोपिंग कॉन्सन्ट्रेशन मध्ये जर बघितलं तर तुम्ही काय हो, इमिटर मध्ये बघा, इमिटर कसं हेवीली डोप्ड आहे, इमिटर हेवीली डोप आहे. कलेक्टर कसं हो, मॉडरेटली डोप आहे आणि बेस कसं आहे हो, लाईटली डोप आहे. बेस मध्ये जी डोपिंग आहे ती लाईटली डोप्ड आहे बेस, राईट. मग तुम्हाला जर हे बघितलं तर मला सांगा, बीजेटी मध्ये किंवा ट्रान्झिस्टर मध्ये मला रिक्वायरमेंट काय हो, रिक्वायरमेंट काय हो, जे इमिटर मधून जे कॅरियर आहेत, इमिटरचे जे कॅरियर आहेत ते काय करायला पाहिजे, तो कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे, कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे. रिक्वायरमेंट आहे, इमिटर चार्ज कॅरियर मस्ट बी रीच्ड टू दी कलेक्टर. हा बीजेटी मध्ये रिक्वायरमेंट आहे की इमिटरचे चार्ज कॅरियर कलेक्टर पर्यंत पोहोचले पाहिजे. मग मला सांगा, याच्या नावावरूनच काय दिसतं, इमिटर, कलेक्टर, याच्या नावावरूनच काय दिसतं, इमिटर. इमिटर मीन्स काय करणार, तो इमिट करणार. इमिटर काय करणार, इलेक्ट्रॉन इमिट करणार. मेजॉरिटी चार्ज कॅरियर
इमिट करणार, त्याच्या नावातच आहे का इमिटर. इमिटर मीन्स काय करणार, तो इमिट करणार आहे, इलेक्ट्रॉन्स इमिट करणार आहेत, मेजॉरिटी चार्ज कॅरियर इमिट करणार आहे सिम्पली इलेक्ट्रॉन. मीन्स हा जो इमिटर आहे, हा जो इमिटर आहे तो इलेक्ट्रॉन इमिट करणार आहे आणि कलेक्टर काय करणार आहे, इलेक्ट्रॉन कलेक्ट करणार. इमिटर इलेक्ट्रॉन इमिट करणार आहे, कलेक्टर कलेक्ट करणार आहे. इमिटर मेजॉरिटी चार्ज कॅरियर इमिट करणार आहे आणि कलेक्टर तो कलेक्ट करणार आहे, राईट. मीन्स काय हो, इमिटरचे जे चार्ज कॅरियर आहेत ते कलेक्टर पर्यंत पोहोचायलाच पाहिजेत, ही माझी रिक्वायरमेंट तर आहेच. पण नावावरून पण काय बघितलं, इलेक्ट्रॉन इमिटर मेजॉरिटी चार्ज कॅरियर इमिट करणार आहे, कलेक्टर तो कॅरियर कलेक्ट करणार आहे, राईट. बरोबर आहे का. मग सपोज मला सांगा, सपोज इमिटर इलेक्ट्रॉन इमिट करत असेल, इमिटर इलेक्ट्रॉन इमिट करतोय आणि कलेक्टर तो कलेक्ट करतोय. पण काय हो, हा ज्यावेळेस इलेक्ट्रॉन इमिट होत आहेत आणि कलेक्टर इलेक्ट्रॉन कलेक्ट करतोय त्यावेळेस काय होणार, हे इलेक्ट्रॉन कलेक्टरवरती बंबार्ड होणार आहेत का ऍक्च्युली, हे इलेक्ट्रॉन कलेक्टरवरती बंबार्ड होणार आहेत. त्यामुळे कलेक्टर काय होणार, हिटिंग होणार आहे, कलेक्टरची हिटिंग होणार आहे, राईट. कलेक्टर हिट होणार आहे. जर सपोज एक्सेस जर हिट जास्त झाली तर कलेक्टर डॅमेज पण होणार आहे, राईट. कलेक्टर डॅमेज पण होणार किंवा बीजेटी सिम्पली डॅमेज होणार हिटिंगमुळे. पण तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर हा जो मी साईज आहे तो जास्त कशामुळे ठेवली हो, तर काय हो, मॅक्झिमम हीट डेसिपेट होण्यासाठी याची साईज जास्त ठेवली, राईट. मीन्स जर सपोज हे इलेक्ट्रॉन इमिट होणार आहे, कलेक्टर कलेक्ट करणार आहे, त्यामुळे हीट प्रोड्यूस होणार आहे आणि हीट डेसिपेट होण्यासाठी कलेक्टरची साईज लार्ज आहे. कलेक्टरची साईज कशी हो, लार्ज आहे. समजलं का हो. मीन्स कलेक्टरची साईज लार्ज काय हो, तर हीट डेसिपेशनसाठी कलेक्टरची साईज लार्ज आहे, राईट. कलेक्टरची साईज लार्ज कशामुळे हो, हीट डेसिपेशन साठी, राईट. मी साईज मध्ये जर फर्स्ट मी बघितलं तर काय हो, कलेक्टरच्या केसमध्ये साईज मध्ये लार्जर इन साईज, राईट. इमिटरच्या केसमध्ये काय हो, हा मॉडरेट आहे, मॉडरेट इन साईज आणि इमिटरच्या केसमध्ये सॉरी बेसच्या केसमध्ये काय हो, स्मॉलर इन साईज. बेस काय हो, स्मॉलर इन साइज, राईट. बेस स्मॉलर इन साइज. मग काय फर्स्ट मी काय सांगितलं, बीजेटी मध्ये रिक्वायरमेंट काय, इमिटर चार्ज कॅरियर कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजेत आणि ते कमीत कमी वेळेमध्ये पोहोचायला पाहिजेत, राईट. म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये हे चार्ज कॅरियर कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे, ठीक आहे. हे रिक्वायरमेंट आहे. मला सांगा, सपोज हा काय हो, सपोज हा माझ्याकडे एक बीजेटी मी असा ड्रॉ करतो, राईट. हा बीजेटी सेम, हा काय एन सेम असेल, हा पण सेम आहे साईज आहे, याची पण सेम साईज आहे, याची पण सेम साईज आहे. मीन्स काय हो, इलेक्ट्रॉन इमिटर इमिट करणार आहे, इमिटर काय करणार, इलेक्ट्रॉन इमिट करणार आहे, बेस काय करणार आहे, बेसमधून इलेक्ट्रॉन जाणार आहेत आणि कलेक्टर पर्यंत पोहोचणार आहेत. मग मला सांगा याचा एरिया कसा आहे, साईज कशी हो, स्मॉल आहे. स्मॉल साईज असल्यामुळे हीट जास्त डेसिपेट करण्यात होतो नाही. जेवढी साईज जास्त तेवढी हीट डेसिपेशन जास्त असणार आहे, तेवढा हीट डेसिपेशनचा रेट जास्त असणार आहे. साईज सेमच आहे, मी साईज तर लार्ज नाही त्यामुळे हीट डेसिपेशन पण जास्त नाही करणार होतो, त्यामुळे तो एक्सेसिव्ह हिटिंगमुळे डॅमेज पण होऊ शकतो, राईट. मीन्स काय याची साईज जास्त असलेलं पाहिजे, कशामुळे हो, हीट डिसिपेट करण्यासाठी, राईट. मग मला सांगा, जर सपोज स्ट्रक्चर हे असं असेल, माझी रिक्वायरमेंट काय हो ट्रान्झिस्टरमध्ये, तर इमिटर चार्ज कॅरियर कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे आणि कमीत कमी टाइम मध्ये. मग लक्ष द्या, ज्यावेळेस हे इमिटर चार्ज कॅरियर निघणार आहेत, राईट, त्यावेळेस कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे कमीत कमी टाइम मध्ये. सपोज एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल करायचं त्याला काय हो, इमिटर मधून कलेक्टर मध्ये जाण्यासाठी हे डिस्टन्स त्याला ट्रॅव्हल करावं लागणार आहे, हे डिस्टन्स ट्रॅव्हल करावं लागणार आहे, राईट. हे डिस्टन्स ट्रॅव्हल करावं लागणार आहे आणि या केसमध्ये इमिटर मधून कलेक्टर मध्ये जाण्यासाठी एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल करावं लागणार, राईट. हे बेसचे जे डिस्टन्स आहे, राईट, एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल करावं लागणार. या केसमध्ये एवढं लार्जर डिस्टन्स ट्रॅव्हल करावं लागणार. मीन्स लवकरात लवकर कोणते कॅरियर जाणार तो, या केसमध्ये हे जे इलेक्ट्रॉन आहेत ते लवकर कलेक्टर पर्यंत जातील, राईट. मीन्स काय हो, यालाच काय म्हणतो मी, बेस ट्रान्झिट टाइम हा रिड्यूस करणार. कारण काय हो, याची जी साईज आहे ती कमी आहे, साईज कमी असल्यामुळे तो काय करणार, बेस ट्रान्झिट टाइम रिड्यूस. बघ हा ट्रान्झिट टाइम किंवा बेस ट्रान्झिट टाइम काय हो, इट इज द टाइम रिक्वायर्ड फॉर मेजॉरिटी चार्ज कॅरियर टू मूव्ह फ्रॉम इमिटर टू कलेक्टर. इट इज द टाइम रिक्वायर्ड फॉर मेजॉरिटी चार्ज कॅरियर टू मूव्ह फ्रॉम इमिटर टू कलेक्टर. मीन्स हा जर बेस जास्त असेल तर त्याला जास्त टाइम लागणार आहे, हा जर बेसची साईज कमी असेल तर कमी टाइम लागणार आहे, राईट, इलेक्ट्रॉनला मूव्ह होण्यासाठी किंवा मेजॉरिटी चार्ज कॅरियरला मूव्ह होण्यासाठी. मग मस्त काय हो, इम्पॉर्टंट काय असलं पाहिजे, हा बेसची साईज जेवढी कमी तेवढा बेस ट्रान्झिट टाइम कमी असणार आहे. मीन्स इलेक्ट्रॉन लवकरात लवकर कलेक्टर पर्यंत पोहोचतील किंवा जे मेजॉरिटी चार्ज कॅरियर असणार आहेत ते लवकरात लवकर कलेक्टर पर्यंत पोहोचतील, राईट. मीन्स काय हो, बेस ट्रान्झिट टाइम रिड्यूस करण्यासाठी याची बेसची जी साईज आहे काय हो, सगळ्यात स्मॉल असणार आहे, सगळ्यात स्मॉल. सपोज हा बेसची जर साईज लार्ज असेल त्यावेळेस काय हो, त्याला टाइम जास्त लागणार आहे.
मेजॉरिटी चार्ज कॅरियरला कलेक्टरपर्यंत पोहोचण्यासाठी टाइम जास्त लागणार, कारण त्याला एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल करावं लागणार आहे. आणि याच केसमध्ये हे कमी डिस्टन्स ट्रॅव्हल करावं लागणार आहे. मीन्स काय बेस ट्रान्झिट टाइम कमी होणार आहे. कशामुळे? बेसची जर साईज कमी असेल तर, बेसची जर साईज कमी असेल किंवा स्मॉल असेल त्यावेळेस बेस ट्रान्झिट टाइम रिड्यूस होणार आहे, जेणेकरून मेजॉरिटी चार्ज कॅरियर कलेक्टरपर्यंत इझिली. ठीक आहे, मग मला सांगा साईजच्या केसमध्ये आपण काय बघितलं? फर्स्ट काय बघितलं? बीजेटी मध्ये कंडिशन काय असतं? जे इमिटर चार्ज कॅरियर आहेत ते कलेक्टरपर्यंत पोहोचायला पाहिजेत आणि कमीत कमी टाइम मध्ये पोहोचायला पाहिजेत, राईट. मग फर्स्ट काय बघितलं आपण साईजच्या केसमध्ये? तर काय हो, कलेक्टरची साईज लार्ज. काय हो, तर इमिटर काय करणार? मेजॉरिटी चार्ज कॅरियर किंवा इलेक्ट्रॉन्स इमिट करणार आहे. एनपीएनच्या केसमध्ये जो इलेक्ट्रॉन आहे तो इमिट करणार आहे. इमिटर इलेक्ट्रॉन इमिट केल्यामुळे किंवा मेजॉरिटी चार्ज कॅरियर इमिट केल्यामुळे काय होणार? कलेक्टर तो कलेक्ट करणार आहे. कलेक्टर कलेक्ट करणार आहे चार्ज कॅरियर, त्यामुळे तो काय होणार? हीट होणार आहे. मग हीट डिसिपेशन साठी काय करणार तो? किंवा मॅक्झिमम हीट डिसिपेशन होण्यासाठी तो याची साईज काय ठेवणार? आपण लार्ज ठेवणार आहे. याची जर साईज स्मॉल असेल तर हीट जास्त डिसिपेट होणार आहे का? नाही, हीट डिसिपेट होणार नाही. त्यामुळे काय हो, बीजेटी डॅमेज पण होऊ शकतो. मीन्स काय हो, कलेक्टरची साईज लार्ज काय हो? टू डिसिपेट हीट. कलेक्टर इज लार्जर इन साईज टू डिसिपेट हीट डिसिपेशन साठी याची साईज कशी हो? लार्जर आहे. इमिटर कसा आहे? मॉडरेट आहे. आणि बेसची साईज स्मॉल काय हो? टू रिड्यूस बेस ट्रान्झिट टाइम. काय इम्पॉर्टंट आहे? टू रिड्यूस बेस ट्रान्झिट टाइम, राईट. हे जे मेजॉरिटी चार्ज कॅरियर लवकरात लवकर कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे. मीन्स काय हो, हा बेस जर स्मॉल असेल तरच जातील ते. मीन्स काय हो, बेस काय करणार आहे? बेसची साईज स्मॉल असल्यामुळे हा जो बेस ट्रान्झिट टाइम आहे तो कमी होणार आहे. इलेक्ट्रॉन हे मेजॉरिटी किंवा मेजॉरिटी चार्ज कॅरियर लवकरात लवकर कलेक्टर पर्यंत पोहोचणार आहेत. एनपीएनच्या केसमध्ये काय, हे जे इलेक्ट्रॉन आहेत ते लवकरात लवकर कलेक्टर पर्यंत पोहोचणार आहेत. कधी हो, जर बेसची साईज स्मॉल असेल त्यावेळेस, राईट. हे झालं साईजच्या केसमध्ये. नेक्स्ट बघूया आपण डोपिंग, राईट. डोपिंग, राईट. हे झालं साईजच्या केसमध्ये. नेक्स्ट बघूया आपण डोपिंगच्या केसमध्ये, राईट. मग बीजेटी मध्ये मला सांगा, हे जे इमिटर आहेत काय हो, इमिटरचे जास्तीत जास्त मेजॉरिटी जे कॅरियर आहेत ते कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजेत, राईट. हे कमी इलेक्ट्रॉन पोहोचून चालतील का हो? जेवढे जास्त इलेक्ट्रॉन पोहोचतील तेवढे बेटर असणार आहे. जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजेत किंवा जास्तीत जास्त जे मेजॉरिटी चार्ज कॅरियर असतील ते कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजेत. एनपीएनच्या केसमध्ये इलेक्ट्रॉन पोहोचायला पाहिजेत, पीएनपीच्या केसमध्ये होल जायला पाहिजेत, राईट. काय डाऊट आहे याच्यामध्ये? मीन्स काय, या केसमध्ये मला सांगा जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे, बरोबर आहे का? मग काय हो, डोपिंग जर जास्त असेल त्याच वेळेस तो जास्त इलेक्ट्रॉन्स इमिट करणार आहे. इमिटर डोपिंग जर जास्त असेल त्याच वेळेस जास्त इलेक्ट्रॉन इमिट करणार. जर सपोज हा इमिटर आहे, हा बेस आहे आणि हा कलेक्टर आहे. हा इमिटर, बेस आणि कलेक्टर याची डोपिंग खूप कमी आहे आणि याची डोपिंग जास्त आहे. तर काय उपयोग हो? इमिटर काय करणार? इलेक्ट्रॉन्स इमिट करणार आहे किंवा मेजॉरिटी चार्ज कॅरियर इमिट करणार आहे. त्यावेळेस काय हो, जर कमीच डोपिंग असेल त्यावेळेस कमी इलेक्ट्रॉन्स इमिट करणार, तो जास्त इलेक्ट्रॉन इमिट करणार का नाही? मीन्स काय, जेवढी डोपिंग जास्त तेवढे जास्त इलेक्ट्रॉन इमिट करणार आहे. जेवढी डोपिंग जास्त तेवढे जास्त इलेक्ट्रॉन इमिट करणार आहे. मीन्स काय, हे जे इलेक्ट्रॉन आहेत ते कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे. जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन आहेत ते कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजेत. मीन्स काय हो, जास्त इलेक्ट्रॉन इमिट करायला पाहिजे इमिटरने. त्यामुळे ह्याची डोपिंग कशी हो, डोपिंग जास्त आहे. कशामुळे? मॅक्झिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स त्याने इमिट केले पाहिजे, त्याच्यामुळे त्याची डोपिंग जास्त आहे. मीन्स काय, इमिटर कसं आहे तुम्ही जर बघितलं तर इमिटरच्या केसमध्ये डोपिंग कसे आहे? डोपिंग कॉन्सन्ट्रेशन हेवीली डोप्ड आहे. हा इमिटर कसं आहे? हेवीली डोप्ड, राईट. नेक्स्ट तुम्ही जर कलेक्टरकडे ऑब्झर्व केलं तर कलेक्टर कसं आहे? मॉडरेटली डोप्ड. आणि बेस कसा आहे? लाईटली डोप्ड, लाईटली डोपिंग. मग बेसची डोपिंग लाईट का हो? बेसची डोपिंग लाईट का हो, राईट. इमिटर हेवीली डोप्ड. हेवी डोपिंग कशासाठी हो? टू इमिट मेजॉरिटी चार्ज कॅरियर. मेजॉरिटी चार्ज कॅरियर इमिट करण्यासाठी त्याची डोपिंग कशी आहे हो? हेवी. मग मला सांगा, कलेक्टरची मॉडरेट डोपिंग आहे, ठीक आहे, पण मला बेसची डोपिंग लाईट का हे सांगा. तुम्ही जर ऑब्झर्व केलं, सपोज काय हो, हे जास्तीत जास्त मेजॉरिटी कॅरियर कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे, हे नेसेसरी कंडिशन आहे माझ्याकडे. किंवा जास्तीत जास्त एनपीएनच्या केसमध्ये हे जे इलेक्ट्रॉन आहेत ते जास्तीत जास्त कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे. जर सपोज लक्ष द्या, बेस जर हेवीली डोप असेल तर काय होणार? लक्ष द्या, बेसमध्ये जर डोपिंग, हा काय हो, इलेक्ट्रॉन आहेत. एनपीएन एक्झाम्पल घेतो मी. एनपीएन केसमध्ये हे इलेक्ट्रॉन भरपूर असतील, राईट, आणि होल कमी असणार आहेत. आणि काय हो, पी. सपोज डोपिंग जर हेवी असेल, डोपिंग खूप हेवी असेल, बेस जर हेवीली डोप असेल तर काय होणार? बेस जर हेवीली डोप असेल त्यावेळेस काय होणार?
काय होणार, हे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजेत, किंवा जे मेजॉरिटी चार्ज कॅरियर आहेत ते कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे. ज्यावेळेस बेस हेवीली डोप असेल त्यावेळेस काय होईल, हे जे इलेक्ट्रॉन ज्यावेळेस बेस मधून ट्रॅव्हल होणार आहेत त्यावेळेस काय होणार आहे, रिकंबाईन होणार आहेत होल सोबत रिकंबाईन होणार आहेत. जेवढे जास्त होल्स तेवढे नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन जास्त होणार आहेत. मीन्स काय हो, हे इलेक्ट्रॉन होल सोबतच रिकंबाईन होतील, राईट. खूप कमी इलेक्ट्रॉन कलेक्टर पर्यंत जाणार आहेत, खूप कमी इलेक्ट्रॉन कलेक्टर पर्यंत पोहोचणार आहेत. कशामुळे हो, रिकॉम्बिनेशनमुळे. मीन्स बेस मध्ये रिकॉम्बिनेशन वाढणार आहेत, बेस रिजन मध्ये रिकॉम्बिनेशन इन्क्रीज होणार आहेत. कशामुळे, डोपिंग हेवी असेल. पण जर सपोज बेस जर लाईटली डोप असेल त्यावेळेस रिकॉम्बिनेशन जास्त होणार का, हा रिकॉम्बिनेशन होतील पण जास्त होणार का, जास्त रिकॉम्बिनेशन होणार नाहीत. मीन्स काय हो, रिकॉम्बिनेशन कमी होतील आणि जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन कलेक्टर पर्यंत पोहोचतील. समजलं का. मीन्स जर बेस जर लाईटली डोप असेल तर रिकॉम्बिनेशन कमी होतील आणि जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन्स कलेक्टर पर्यंत पोहोचणार आहेत. पण बेस जर हेवीली डोप असेल तर जास्त रिकॉम्बिनेशन होणार आहेत, खूप जास्त रिकॉम्बिनेशन होणार आहे, राईट. मीन्स इलेक्ट्रॉन आणि होल पेअर होणार आहेत, रिकॉम्बिनेशन होणार आहेत इलेक्ट्रॉन आणि होल. त्यामुळे काय होणार आहे, तो हे जे इमिटरने इमिट केलेले इलेक्ट्रॉन बेसमध्येच रिकंबाईन होतील, रिकॉम्बिनेशन होणार आहे आणि कलेक्टरमध्ये खूप कमी पोहोचणार आहेत. कशामुळे, जर बेसची डोपिंग हेवी असेल तर बेस लाईटली डोप असेल तर काय होणार, नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन कमी होणार आहेत. मीन्स काय हो, आता पहिला आपण काय बघितलं, बेस कसा पाहिजे, लाईटली डोप्ड. कशामुळे, टू रिड्यूस नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन. कशामुळे, टू रिड्यूस नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन्स, राईट. मीन्स काय, आपण डोपिंग मध्ये फर्स्ट काय बघितलो, इमिटर कसा आहे, हेवीली डोप, कलेक्टर मॉडरेटली डोप आणि बेस लाईटली डोप. इमिटर हेवीली डोप का हो, टू इमिट मेजॉरिटी चार्ज कॅरियर, जास्तीत जास्त मेजॉरिटी चार्ज कॅरियर इमिट करायला पाहिजे. मीन्स काय, म्हणून काय हो, इमिटर हेवीली डोप आहे. आणि बेस लाईटली डोप कशामुळे, टू रिड्यूस नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन रिड्यूस करण्यासाठी बेस लाईटली डोप आहे. मीन्स आपण फक्त दोन इम्पॉर्टंट पॉईंट बघितले बीजेटीच्या स्ट्रक्चर मध्ये. काय हो, एक साईज आणि डोपिंग. साईज मध्ये मला सांगा, फर्स्ट साईज मध्ये काय हो, कलेक्टरची साईज कशी हो, जास्त आहे, लार्जर इन साईज किंवा एरिया जास्त आहे कलेक्टरचा. कशामुळे, टू डिसिपेट हीट डिसिपेशन साठी कलेक्टरची साईज जास्त आहे, साईज मध्ये बघतो, ठीक आहे. आणि काय हो, सेकंड मॉडरेटली कोण, इमिटरची साईज मॉडरेट आहे आणि बेसची कशी हो, साईज, बेसची साईज कशी हो, स्मॉल आहे. कशामुळे, टू रिड्यूस बेस ट्रान्झिट टाइम. विचारतात बेसची साईज स्मॉल काय, कशामुळे असं, टू रिड्यूस बेस ट्रान्झिट टाइम. हे झालं साईजच्या केसमध्ये. डोपिंगच्या केसमध्ये काय बघितलं आपण, इमिटर हेवीली डोप, कलेक्टर मॉडरेटली डोप अँड बेस लाईटली डोप. इमिटर हेवीली डोप कशामुळे, टू इमिट मेजॉरिटी चार्ज कॅरियर तो इमिट करणार आहे. त्यामुळे काय हो, कलेक्टरची जी इमिटरची जी डोपिंग आहे ती हेवी डोपिंग आहे, राईट. इमिटरची जी डोपिंग आहे ती हेवी डोपिंग आहे. सेकंड काय, कलेक्टर मॉडरेटली डोप आणि बेस लाईटली डोप. बेसची डोपिंग लाईट का हो, कारण टू रिड्यूस नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन रिड्यूस होण्यासाठी बेसची जी डोपिंग आहे ती लाईट डोपिंग आहे, राईट. दोन इम्पॉर्टंट पॉईंट बघितले, साईज आणि डोपिंग. तुम्हाला बऱ्याच एक्झाम मध्ये डायरेक्ट साईज वरती आणि डोपिंग वरती क्वेश्चन विचारले गेले, राईट. हे इम्पॉर्टंट पॉईंट आपण बीजेटीच्या केस मध्ये बघितले, राईट. साईज अँड डोपिंग. एक क्वेश्चन घेऊ आपण, विच ऑफ द फॉलोइंग इज फॉल्स इन केस ऑफ बीजेटी. एक क्वेश्चन आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज फॉल्स इन केस ऑफ बीजेटी. विच ऑफ द फॉलोइंग is false in case of BJT. First, collector is moderate in size. Second, emitter is small in size. Third, हे घ्या, कलेक्टर इज लार्ज इन साइज घ्या, इमिटर इज हेवीली डोप घ्या. थर्ड घ्या, बेस इज लाइटली डोप्ड. आणि फोर्थ वन इज बेस इज मॉडरेटली डोप्ड. ठीक है, मॉडरेटली डोप्ड, राइट. फास्ट कोणता विचार, राइट. फर्स्ट काय, कलेक्टर इज लार्ज इन साइज, हे ट्रू आहे. सेकंड काय, इमिटर इज हेवीली डोप्ड, हे पण ट्रू आहे. थर्ड काय, बेस इज लाइटली डोप्ड, हा पण ट्रू आहे.
हे झालं डोपिंग आणि हा झाला साईज मध्ये बघितलं. बेस इज मॉडरेटली डोप, बरोबर आहे का? बेस इज कसं आहे लाईटली डोप, मीन्स हा फॉल्स असणार आहे, ऑप्शन 4 फॉल्स असणार आहे. सेकंड आणखी एक कन्फ्युजन ऑप्शन कसे असणार, बेस इन लाईटली डोप्ड, बेस इज लाईटली डोप्ड टू रिड्यूस बेस ट्रान्झिट टाइम. आणि फोर्थ ऑप्शन आहे कलेक्टर इज मॉडरेटली डोप्ड. फास्ट कोणता आहे, फास्ट कोणता आहे? कलेक्टर इज लार्ज इन साइज, हा ट्रू आहे. इमिटर इज हेवीली डोप्ड, हा पण ट्रू आहे. कलेक्टर इज मॉडरेटली डोप्ड, हा पण ट्रू आहे. तुम्हाला जर वाटत असेल बेस इज लाईटली डोप्ड, हा ट्रू आहे असं तुम्ही म्हणत असाल, पण तुम्ही जर नेक्स्ट स्टेटमेंट जर रीड केलं तर काय, बेस इज लाईटली डोप्ड टू रिड्यूस बेस ट्रान्झिट टाइम. बेस ट्रान्झिट टाइम साठी हा लाईटली डोप आहे का? नाही. लाईट डोपिंगमुळे काय होणार हो, काय करणार हा लाईट डोपिंगमुळे बेस ट्रान्झिट टाइम रिड्यूस नाही होणार आहे. डोपिंगमुळे काय होणार हो, नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन रिड्यूस होणार आहेत, नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन रिड्यूस होणार आहे त्याच्यामध्ये, राईट. मीन्स हा फॉल असणार आहे. बेस इज लाईटली डोप्ड टू रिड्यूस नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन म्हणता येईल मला, नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन आणि होलचे रिकॉम्बिनेशन रिड्यूस करण्यासाठी बेस लाईटली डोप असणार आहे. बेसची डोपिंग लाईटली याच्यासाठी का, बेस ट्रान्झिट टाइम साठी नसणार आहे. मीन्स काय असणार आहे, हा फाल्स असणार आहे. एकच हा जो आहे तो फाल्स असणार आहे, राईट. मीन्स करेक्ट आन्सर काय असणार आहे 3. विच ऑफ द फॉलोइंग इज फाल्स, फाल्स कोणता आहे, ऑप्शन नंबर 3. बेस इज लाईटली डोप्ड, ट्रू काय असणार, जर सपोज मला हे ट्रू मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर काय असणार, बेस इज लाईटली डोप्ड टू रिड्यूस नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन. किंवा मी असं म्हणू शकतो का, बेस इज स्मॉल इन साइज, स्मॉल इन साइज, स्मॉल इन साइज टू रिड्यूस बेस ट्रान्झिट टाइम. आता यावेळेस हा ट्रू आहे, राईट. मग स्मॉल साईज असल्यामुळे काय होणार, ट्रान्झिट टाइम कमी होणार, राईट. मी स्टेटमेंट असं नाही की बेस लाईटली डोप्ड, त्याच्यानंतर पण एक स्टेटमेंट आहे की का बेसची डोपिंग याची लाईट कशामुळे, कशामुळे लाईटली डोप्ड आहे, तर नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन रिड्यूस करण्यासाठी. बेसची साईज स्मॉल काय हो, टू रिड्यूस बेस ट्रान्झिट टाइम, म्हणजे हा ट्रू आहे. फाल्स कोणता आहे, एक पण फाल्स नाही, याच्यामध्ये सगळे ट्रू आहेत, राईट. मीन्स कॉन्सेप्ट इम्पॉर्टंट आहेत, राईट. क्वेश्चन कसाही विचारू शकतात, डायरेक्ट सिंपल विचारू शकतात की विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज ट्रू, बाकीचे सगळे फास्ट देणार आहेत, एक ट्रू देणार आहेत, राईट. कोणताही क्वेश्चन विचारू शकतात याच्यावरती, बऱ्याच एक्झाम मध्ये याच्यावरती क्वेश्चन विचारले, सिम्पली बीजेटीच्या स्ट्रक्चरवरती, ठीक आहे. नेक्स्ट बघूया आपण बघितलं 2 बीजेटी आहेत माझ्याकडे, एनपीएन आणि पीएनपी, एनपीएन अँड पीएनपी. काय सिम्बॉल बघतो मी एनपीएन साठी, हा एनपीएनचा सिम्बॉल असेल आणि हा बेस, हा कलेक्टर आणि हा इमिटर. एनपीएन पीएनपी बघतो आता, बेस, इमिटर अँड कलेक्टर, राईट. हा जो एरो हेड आहे तो काय इंडिकेट करतो, हा जो एरो हेड आहे तो काय, डायरेक्शन ऑफ करंट फ्लो, मीन्स काय हा करंट इंडिकेट करतो, करंट या डायरेक्शनने फ्लो होणार आहे. हा पण करंट असा असणार आयसी, हा करंट आय बी असा असणार. मीन्स काय, बेस करंट आय बी, कलेक्टर करंट आयसी अँड इमिटर करंट आयसी. सेम काय, हा इमिटर करंट आय, हा इनकमिंग करंट आहे, बाकीचे दोन आउटगोईंग असतात, हा आय बी, हा आयसी, राईट. तुम्ही जर एनपीएन मध्ये चेक केलं तर काय हो, हा जो आहे आय बी आणि आय सी इनकमिंग करंट आहेत आणि आय ई आउटगोईंग करंट आहे. मग जर सपोज मी केव्हीएल यूज केलं, सॉरी केसीएल यूज केल्यानंतर काय होणार, केसीएल आय ई इज इक्वल टू काय, आउटगोईंग करंट इज इक्वल टू इनकमिंग करंट, आय बी प्लस आय सी. याच्यामध्ये पण काय होणार, आय ई इज इक्वल टू काय होणार, सिम्पली इनकमिंग करंट इज इक्वल टू आउटगोईंग करंट, आय बी प्लस आय सी, राइट. IE is equal to IB plus IC, I is equal to IB plus IC. मीन्स काय हो, इमिटर करंट इज इक्वल टू कलेक्टर करंट प्लस बेस करंट, राईट. इमिटर करंट इज इक्वल टू काय हो, कलेक्टर करंट प्लस बेस करंट, राईट. मीन्स काय हो, हा काय हो, आय बी आणि आय सी इनकमिंग आहे, आय बी आणि आय सी इनकमिंग आहेत, आई कसं आहे हो, आउट गोईंग आहे, आई कसं आहे हो, आउट गोईंग आहे. सपोज तुम्ही इनकमिंग करंटला पॉझिटिव्ह म्हणत असाल तर आउट गोईंग करंट काय असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे. तर म्हणत ते गरज नाही, फक्त सिम्पली लक्षात ठेवू शकता बाय युझिंग केसीएल. सिम्पली काय म्हणणार, आय बी प्लस आय सी इज इक्वल टू आय येणार, कारण काय हा इनकमिंग आहे, हा इनकमिंग आहे, हा आउट गोईंग आहे. मीन्स काय आय बी प्लस आय सी इज इक्वल टू आय. या केसमध्ये काय हो, या केसमध्ये आय ई आउट गोईंग आहे एनपीएन मध्ये, पीएनपी मध्ये इनकमिंग आहे, आय ई इनकमिंग आहे, राईट. इमिटर मध्ये एंटर करतोय तो, याच्यामध्ये इमिटर मधून आउट होतोय, पण याच्यामध्ये इमिटर मध्ये एंटर करतोय. फक्त काय हो, आणि आय बी आणि आय सी ऑपोजिट आहेत. मीन्स काय हा जर इनकमिंग असेल तर हे दोन आउट गोईंग आहेत. मीन्स आय इज इक्वल टू काय येणार, आय बी प्लस आय सी, राईट.
इम्पॉर्टंट आहे I इज इक्वल टू IB प्लस IC, राईट. इन ट्रान्झिस्टर इमिटर करंट इज समेशन ऑफ बेस करंट अँड कलेक्टर करंट, राईट. मग मला सांगा, बऱ्याच वेळेस तुम्हाला बीजेटी मध्ये क्वेश्चन विचारतात की बीजेटी किती जंक्शन डिव्हाइस आहे, राईट. बीजेटी मध्ये आपण काय बघितलो, हा बीजेटी असेल तर काय हो, हा इमिटर, हा बेस आणि हा कलेक्टर. हा काय हो, हा एक जंक्शन आहे आणि हा एक जंक्शन आहे. दोन जंक्शन असतात बीजेटी मध्ये. दोन डायोड मध्ये किती जंक्शन होते, डायोड मध्ये PN डायोड असेल तर एकच जंक्शन आहे डायोड मध्ये. याच्यामध्ये किती येतो, हा एक इमिटर जंक्शन एक म्हणतो आणि कलेक्टर जंक्शन. मीन्स काय, हा इमिटर जंक्शन आणि हा कलेक्टर जंक्शन. दोन जंक्शन असतात बीजेटी मध्ये, दोन जंक्शन असणार आहेत, राईट. 3 लेअर आणि 2 जंक्शन असणार आहेत बीजेटी मध्ये. 3 लेअर अँड 2 जंक्शन डिव्हाइस आहे बीजेटी, राईट. 2 जंक्शन, इमिटर जंक्शन आणि कलेक्टर जंक्शन असे 2 जंक्शन असणार आहेत, राईट. तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर सपोज एक मी म्हणतो, एक माझ्याकडे डायोड आहे, ठीक आहे. एक डायोड आहे, हा डायोड असेल PN डायोड, ठीक आहे, PN डायोड. आणि एक बीजेटी आहे, काय सपोज PNP बीजेटी, ठीक आहे. तुम्ही जर ऑब्झर्व केलं किंवा तुम्ही जर सिम्पली ऑब्झर्व केलं, सपोज मी काय करतो, सिम्पली मी काय करतो, 2 डायोड बॅक टू बॅक कनेक्ट करतो. हा काय, हा एक डायोड आहे, हा काय P, हा N, राईट. हा P आणि हा N. आणखी एक सेम याला डायोड कनेक्ट करतो मी, काय हा N आणि P, हा N आणि हा P. मीन्स काय, 2 डायोड बॅक टू बॅक कनेक्ट केलेत मी, बॅक टू बॅक कनेक्टेड डायोड. हा PN, हा NP, राईट. 2 डायोड बॅक टू बॅक कनेक्ट केले. किंवा सिम्पली हा असेल, हा N, हा P, राईट. P टर्मिनल सेम बॅक टू बॅक कनेक्ट करतो मी, सिम्पली हा P आणि हा N, राईट. तुम्ही जर ऑब्झर्व केलं, हे काय 2 डायोड बॅक टू बॅक कनेक्ट आहेत. हे स्ट्रक्चर कसं बनणार, 2 डायोड बॅक टू बॅक कनेक्ट असतील तर स्ट्रक्चर कसं बनणार, हा P, हा N, नंतर N आणि नंतर P, राईट. इथं कसं बनणार स्ट्रक्चर, N P P N. मीन्स ऍक्च्युली जर तुम्ही बघितलं तर काय, हा P नंतर हा N बनणार आहे, हा N आणि हा टोटल P बनणार आहे. मीन्स काय, 2 डायोड जर बॅक टू बॅक कनेक्ट केले तर तो ऍक्च्युली बीजेटी सारखा दिसतोय का मला, राईट. बीजेटी सारखा दिसणार आहे, कारण 2 डायोड बॅक टू बॅक कनेक्ट केल्यानंतर काय, हा P, हा N, P, हा N, हा P, हा N असं दिसणार आहे. पण मला सांगा, ऍज अ बीजेटी तो वर्क करणार का, बीजेटी प्रमाणे वर्क करणार का, तो बीजेटी प्रमाणे वर्क करणार आहे का, राईट. 2 डायोड बॅक टू बॅक कनेक्ट केले तर ते बीजेटी सारखे दिसत आहेत मला ऍक्च्युली, काय हा P, हा N, हा P, राईट. PNP सेम, हा N, हा P आणि हा N, राईट. हे बीजेटी टाइप वर्क करणार का, बीजेटी सारखं वर्क करणार आहे का, नाही करणार. का हो, तुम्ही जर ऑब्झर्व केलं, हा PNP स्ट्रक्चर तुम्हाला दिसत आहे किंवा NPN स्ट्रक्चर दिसत आहे, पण मला काय हो, बीजेटी मध्ये कंडिशन काय हो, जे इमिटरचे चार्ज कॅरियर आहेत ते कलेक्टर पर्यंत पोहोचायला पाहिजे. तुम्ही जर याच्यामध्ये जर ऑब्झर्व केलं तर काय हो, याच्यामध्ये P मीन्स होल असणार आहे, होल असणार आहे, इथं होल, इथे इलेक्ट्रॉन असणार आहे. NPN मध्ये काय, इथे इलेक्ट्रॉन असणार आहे, इथं होल असणार आहे, इथे इलेक्ट्रॉन असणार आहे. तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर काय हो, बेसची साईज कशी हो, बेसची साईज लार्ज होते. माझी रिक्वायरमेंट काय, बेसची साईज स्मॉल पाहिजे. कशामुळे, बेसची साईज स्मॉल कशामुळे पाहिजे, बेस ट्रान्झिट टाइम रिड्यूस करण्यासाठी, बेस ट्रान्झिट टाइम रिड्यूस करण्यासाठी. तुम्ही जर बघितलं तर इमिटर चार्ज कॅरियर कलेक्टर पर्यंत पोहोचणार आहेत का, कलेक्टर पर्यंत पोहोचणारच नाही, त्याच्यामध्ये खूप कमी पोहोचतील, नेग्लिजिबल पोहोचणार आहेत, कारण बेसची विड्थ पण जास्त आहे, बेसची विड्थ जास्त आहे, मीन्स बेस ट्रान्झिट टाइम पण जास्त होणार आहे. किंवा जे कॅरियर आहेत ते त्यांची लाईफ टाइम अगोदरच संपणार आहे, त्यामुळे ते कलेक्टर पर्यंत पोहोचणारच नाहीत. कशामुळे, बेसची साईज लार्ज असल्यामुळे, बेसची साईज जास्त असल्यामुळे. मीन्स काय हो, जरी 2 डायोड बॅक टू बॅक कनेक्ट केले असतील तरी ते बीजेटी सारखं दिसत आहेत, पण ते ऍक्च्युअली बीजेटी प्रमाणे वर्क करणार का, नाही, बीजेटी प्रमाणे वर्क करणार नाहीत. मीन्स हे ज्या डायोड आपण बॅक टू बॅक कनेक्ट करतो, सिम्पली मी याला बीजेटी अनालिसिस साठी यूज करू शकतो, बीजेटी अनालिसिस साठी यूज करू शकतो, पण ते ऍज अ बीजेटी म्हणून वर्क करणार नाहीत, राईट. समजते का. बीजेटी मध्ये काय बघितलं आपण, बीजेटी 2 जंक्शन डिव्हाइस, राईट. 2 जंक्शन आणि 3 लेअर आहेत त्याच्यामध्ये, राईट. 2 जंक्शन असतील, हा काय इमिटर, हा बेस आणि हा कलेक्टर असेल, ठीक आहे. याच्यामध्ये किती येतो, 2 जंक्शन आहेत, कोणते हो, इमिटर जंक्शन अँड
कलेक्टर जंक्शन, राईट. सपोज हा NPN असेल, NPN किंवा PNP असणार आहे. याला दोन जंक्शन आहेत, का इमिटर जंक्शन किंवा बेस इमिटर जंक्शन अँड कलेक्टर बेस जंक्शन. त्यालाच मी सिम्पली काय म्हणतो, इमिटर जंक्शन JE अँड कलेक्टर जंक्शन JC. मीन्स काय BJT मध्ये दोन जंक्शन आहेत, BJT मध्ये दोन जंक्शन आहेत, राईट. मग मला सांगा याच्यानुसार किंवा आपण या BJTच्या जंक्शननुसार रिजन ऑफ ऑपरेशन ठरवणार आहे. सपोज इमिटर जंक्शन फॉरवर्ड बायस असेल, कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायस असेल, त्यावेळेस रिजन ऑफ ऑपरेशन काय असणार आहे. किंवा इमिटर जंक्शन रिव्हर्स बायस असेल, कलेक्टर जंक्शन फॉरवर्ड बायस असेल, त्यावेळेस रिजन ऑफ ऑपरेशन काय असेल, हे डिफरंट आपण चेक करणार, ठीक आहे, किंवा आपण बघणार. फर्स्ट बघूया आपण इमिटर जंक्शन JE अँड कलेक्टर जंक्शन JC. फर्स्ट बघूया मग इमिटर जंक्शन रिव्हर्स बायस असताना आणि कलेक्टर जंक्शन पण रिव्हर्स बायस असताना. फर्स्ट इमिटर जंक्शन रिव्हर्स बायस, कलेक्टर जंक्शन पण रिव्हर्स बायस. त्यावेळेस जो BJT आहे तो आपला कट ऑफ रिजन मध्ये ऑपरेट होणार आहे. कशामध्ये हो, कट ऑफ रिजन मध्ये, कट ऑफ रिजन, राईट. मग कट ऑफ रिजन मध्ये काय असतं BJT, कट ऑफ रिजन मध्ये BJT सिम्पली ऍज ए ओपन स्विच म्हणून यूज होणार आहे. काय सिम्पली हा जो BJT आहे, सपोज NPN दाखवतो मी, INPN. कट ऑफ रिजन मध्ये काय असणार, जो कलेक्टर करंट जो असणार आहे IC इज इक्वल टू 0 एम्पियर असणार आहे. कलेक्टर करंट IC इज इक्वल टू 0 एम्पियर असणार आहे. आणि VC इज इक्वल टू काय असणार, VCC. हा काय हो, C हा कलेक्टर, हा बेस आणि हा इमिटर. VC इज इक्वल टू VCC असणार आहे. मीन्स काय हो, ज्यावेळेस BJT कट ऑफ रिजन मध्ये ऑपरेट होणार आहे, सिम्पली तो ऍज ए ओपन स्विच म्हणून यूज होणार आहे, सिम्पली ऍज ए ओपन स्विच. आणि हे जे व्होल्टेज VCC आहे ते ऍज इट इज VCच्या अक्रॉस अपियर होणार आहे, किंवा कलेक्टर आणि इमिटरच्या अक्रॉस सेम हे जे VCC आहे ते अपियर होणार आहे, राईट. ज्यावेळेस BJT मध्ये इमिटर जंक्शन रिव्हर्स बायस आहे, कलेक्टर जंक्शन पण रिव्हर्स बायस आहे, त्यावेळेस BJT काय म्हणून यूज होणार आहे, सिम्पली ओपन स्विच. ओपन स्विच. मग ऍप्लिकेशन कुठं असतं ओपन स्विच, सिम्पली एक डिजिटल ऍप्लिकेशन आहे. स्विच काय हो, स्विच ऍज अ स्विच म्हणून यूज करू शकतो, याला एक डिजिटल ऍप्लिकेशन आहे, ठीक आहे. हे झालं इमिटर जंक्शन रिव्हर्स बायस आणि कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायस असणार. सेकंड बघूया इमिटर जंक्शन फॉरवर्ड बायस, कलेक्टर जंक्शन पण फॉरवर्ड बायस. त्यावेळेस हा जो BJT आहे तो सॅच्युरेशन रिजन मध्ये ऑपरेट होणार. कशामध्ये हो, सॅच्युरेशन रिजन. सॅच्युरेशन रिजन. सॅच्युरेशन रिजन मध्ये हा जो करंट IC असणार आहे, काय हो, कट ऑफ रिजन हा कलेक्टर करंट कट ऑफ रिजन मध्ये काय हो 0 एम्पियर आहे. सॅच्युरेशन रिजन मध्ये हा जो कलेक्टर करंट आहे तो मॅक्झिमम असणार आहे. IC इज इक्वल टू मी म्हणतो IC मॅक्स आणि VC इज इक्वल टू असणार आहे VC सॅट. VC सॅट, राईट. हे झालं सॅच्युरेशन रिजन मध्ये. मग सॅच्युरेशन रिजन मध्ये हा जो ट्रान्झिस्टर आहे तो ऍज ए क्लोज स्विच म्हणून मी यूज करणार, ऍज ए क्लोज स्विच. मीन्स काय हे पण ऍप्लिकेशन कसं आहे, डिजिटल ऍप्लिकेशन आहे. ऍज अ स्विच हा काय हो क्लोज स्विच म्हणून ऑपरेट होणार, राईट. क्लोज स्विच म्हणून यूज होणार. मीन्स काय हो, ज्यावेळेस BJT कट ऑफ रिजन मध्ये किंवा सॅच्युरेशन रिजन मध्ये त्यावेळेस मी त्याला ऍज अ स्विच म्हणून ऑपरेट करू शकतो, राईट. ज्यावेळेस कट ऑफ रिजन मध्ये त्यावेळेस तो ऍज ए ओपन स्विच ऍक्ट होणार, ऍज ए ओपन स्विच ऍक्ट होणार. आणि ज्यावेळेस तो सॅच्युरेशन रिजन मध्ये ऍज ए क्लोज स्विच म्हणून यूज होणार, राईट. मीन्स जर सपोज मला BJT ऍज अ स्विच म्हणून यूज करायचा असेल तर तो आयदर मी कट ऑफ रिजन मध्ये किंवा सॅच्युरेशन रिजन मध्ये ऑपरेट करणार, ठीक आहे. हे कधी हो, सॅच्युरेशन रिजन कधी हो, ज्यावेळेस इमिटर जंक्शन आणि कलेक्टर जंक्शन दोघंही फॉरवर्ड बायस आहे. थर्ड बघूया इमिटर जंक्शन फॉरवर्ड बायस अँड कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायस. ज्यावेळेस इमिटर जंक्शन फॉरवर्ड बायस आहे आणि कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायस आहे त्यावेळेस BJT आहे तो आपला ऍक्टिव्ह रिजन मध्ये ऑपरेट होणार, ऍक्टिव्ह रिजन मध्ये, ठीक आहे. ऍक्टिव्ह रिजन मध्ये. मग ऍक्टिव्ह रिजन मध्ये काय असणार, सिम्पली हा BJT ऍक्टिव्ह रिजन मध्ये ऑपरेट होणार आहे. सपोज NPN दाखवतो, हा काय असणार IC, हा VC. IC आणि VC दोघं पण मॉडरेट असणार आहेत. ज्यावेळेस हा BJT ऍक्टिव्ह रिजन मध्ये ऑपरेट होणार आहे त्यावेळेस मी याचा यूज ऍज अन ऍम्प्लिफायर म्हणून करणार आहे, ऍज अन ऍम्प्लिफायर. ऍप्लिकेशन काय असणार आहे, ऍज अन ऍम्प्लिफायर. मीन्स तुम्ही जर बघितलं तर BJT ऍज अन ऍम्प्लिफायर म्हणून जर मला यूज करायचं असेल तर तुम्ही कशामध्ये ऑपरेट करणार हो, ऍक्टिव्ह रिजन मध्ये ऑपरेट करणार, ऍज अन ऍम्प्लिफायर. फर्स्ट बघितलं आपण कट ऑफ रिजन मध्ये ज्यावेळेस BJT आहे त्यावेळेस त्याचं ऍप्लिकेशन काय ऍज अ स्विच. मीन्स काय डिजिटल ऍप्लिकेशन आहे. ज्यावेळेस आपण BJT बघितलं सॅच्युरेशन रिजन मध्ये त्यावेळेस काय हो क्लोज स्विच म्हणून ऍक्ट होणार आहे, तो पण काय हो एक स्विचिंग ऍप्लिकेशन साठी यूज होणार आहे, ते पण एक डिजिटल ऍप्लिकेशन आहे. आणि आपण थर्ड बघितलं काय हो, ज्यावेळेस BJT ऍक्टिव्ह रिजन मध्ये त्यावेळेस तो ऍज
त्यावेळेस ॲज अन ॲम्प्लिफायर म्हणून यूज करणार आहे. ज्यावेळेस BJT ॲक्टिव्ह रिजनमध्ये आहे त्यावेळेस आपण त्याला ॲज अन ॲम्प्लिफायर म्हणून यूज करणार आहे. मीन्स ॲम्प्लिफायर ॲप्लिकेशन काय हे ॲनालॉग ॲप्लिकेशन आहे, राईट. मीन्स काय BJT ॲज अन ॲम्प्लिफायर म्हणून जर मी यूज करणार असेल तर त्याला मी काय ॲक्टिव्ह रिजनमध्ये ऑपरेट करणार. मीन्स काय इमिटर जंक्शन फॉरवर्ड बायस अँड कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायसमध्ये यूज करणार मी. तर ठीक आहे, मग बघूया आपण BJT ज्यावेळेस ॲक्टिव्ह रिजनमध्ये मीन्स काय इमिटर जंक्शन फॉरवर्ड बायस कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायस मध्ये असणार आहे त्यावेळेस करंट कसा फ्लो होणार आहे किंवा त्याचं ऑपरेशन काय असणार आहे. ठीक आहे, ते बघूया आपण. ठीक आहे, सपोज फर्स्ट BJT ड्रॉ करतो मी बायपोलर जंक्शन ट्रान्झिस्टर का सर NPN ट्रान्झिस्टर एक्झाम्पल घेऊ आपण NPN साठी. ठीक आहे, हा काय इमिटर, हा बेस आणि हा कलेक्टर. NPN ट्रान्झिस्टरचं एक्झाम्पल घेतो मी. इमिटरमध्ये काय असणार तो इलेक्ट्रॉन जास्त असणार आहेत. NPN ट्रान्झिस्टरचं एक्झाम्पल घेतो मी. मीन्स काय याच्यामध्ये मेजॉरिटी चार्ज कॅरियर इलेक्ट्रॉन असणार आहेत, मायनॉरिटी चार्ज कॅरियर होल्स असणार आहेत, राईट. बेसमध्ये काय असणार P टाईप आहे बेस. मीन्स काय बेसमध्ये होल्स असणार आहेत, बेसमध्ये होल्स असणार आहेत, खूप कमी इलेक्ट्रॉन असतात. कलेक्टरमध्ये काय असणार आहे तो इलेक्ट्रॉन असणार आहेत, पण कलेक्टरची डोपिंग कशी असणार मॉडरेट डोपिंग असणार आहे. आणि मायनॉरिटी कॅरियर काय असतात होल असतात. फर्स्ट बघूया आपण. फर्स्ट मला काय करायचं, जर सपोज मला याला ॲक्टिव्ह रिजनमध्ये जर ऑपरेट करायचं असेल, जर मला BJTला ॲक्टिव्ह रिजनमध्ये ऑपरेट करायचं असेल तर काय इमिटर जंक्शन कसं करायचं मला फॉरवर्ड बायस आणि कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायस, कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायस. मग आठवा आपण PN जंक्शन डायोडमध्ये कसं करत होतो, ज्यावेळेस बॅटरीचे जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे ते जर डायोडच्या P टाईपला अप्लाय केल्यानंतर काय होत होतो फॉरवर्ड बायस. जर बॅटरीचे निगेटिव्ह टर्मिनल N टाईपला अप्लाय केल्यानंतर फॉरवर्ड बायस, राईट. तुम्ही डायोडमध्ये ऑब्झर्व केलं का PN जंक्शन डायोडमध्ये हा P हा N. डायोडमध्ये काय ज्यावेळेस हे बॅटरीचे पॉझिटिव्ह टर्मिनल P टाईपला आहे आणि निगेटिव्ह N टाईपला आहे त्यावेळेस फॉरवर्ड बायस होतो. पण ज्यावेळेस हे जर ऑपोजिट मीन्स काय P टाईपला जर निगेटिव्ह आणि N टाईपला जर पॉझिटिव्ह असेल त्यावेळेस रिव्हर्स बायस होत होतं. सिमिलरली इथं पण आपण तसं करू. काय मला जर फॉरवर्ड बायस करायचं असेल, सपोज NP असेल त्यावेळेस काय करणार फॉरवर्ड बायसमध्ये N साठी काय करणार मी सिम्पली बॅटरीचं निगेटिव्ह टर्मिनल अप्लाय करणार आणि पॉझिटिव्ह P साठी काय पॉझिटिव्ह त्यावेळेस फॉरवर्ड बायस होणार आहे. मीन्स याच्यामध्ये पण काय बॅटरी हा काय NPN ट्रान्झिस्टर आहे, NPN ट्रान्झिस्टर आहे. त्यासाठी मी काय करणार N टर्मिनलला मी काय करणार निगेटिव्ह पोटेन्शियल किंवा निगेटिव्ह टर्मिनल अप्लाय करणार आहे. बॅटरीचे जे निगेटिव्ह टर्मिनल आहे ते N टाईपला अप्लाय करणार आहे आणि काय हा झाला मग काय फॉरवर्ड बायसमध्ये होणार आहे. काय हा फॉरवर्ड बायसमध्ये होणार आहे, राईट. या केसमध्ये म्हणू शकतो का मी सपोज हा काय हे बॅटरीचे जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे ते P ला आहे आणि बॅटरीचे जे निगेटिव्ह टर्मिनल आहे ते N ला आहे. त्यावेळेस मी म्हणू शकतो हा जो जंक्शन आहे तो फॉरवर्ड बायस होणार आहे. इमिटर जंक्शन काय होणार फॉरवर्ड बायस होणार आहे, राईट. हे मला फॉरवर्ड बायस करायचं होतं, राईट. इमिटर जंक्शन फॉरवर्ड बायस करायचं आणि कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायस. मी जर मला हे जंक्शन रिव्हर्स बायस करायचं असेल तर काय केलं पाहिजे, हा काय N टाईप आहे NPN. मीन्स मला याला काय अप्लाय करावं लागेल, हा जर रिव्हर्स बायसमध्ये करायचं असेल तर मला काय अप्लाय करावं लागेल, याला पॉझिटिव्ह टर्मिनल अप्लाय करावं लागेल बॅटरीचं, राईट. बॅटरीचे पॉझिटिव्ह टर्मिनल मला याला अप्लाय करावं लागेल त्यावेळेस हा रिव्हर्स बायस होणार आहे. आणि ह्या P टाईपला काय बॅटरीचे जे निगेटिव्ह टर्मिनल आहे ते अप्लाय करावं लागणार, राईट. मीन्स काय होणार त्यावेळेस हा रिव्हर्स बायस होणार, हे जंक्शन त्यावेळेस रिव्हर्स बायस होणार. काय डाऊट आहे याच्यामध्ये. मीन्स आपण काय अरेंजमेंट कशी केली इमिटर जंक्शन फॉरवर्ड बायसमध्ये केले आणि कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायसमध्ये सिम्पली अशी अरेंजमेंट केली. मीन्स काय होतो ऍक्टिव्ह रिजनमध्ये ऑपरेट होणार. काय डाऊट आहे का. ॲज अन ॲम्प्लिफायर म्हणून मी त्याला यूज करू शकतो. मीन्स काय तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर काय लक्ष द्या, हे जे बॅटरीचे जे निगेटिव्ह टर्मिनल आहे ते N टाईपला आणि बॅटरीचे जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे ते P टाईपला. मीन्स काय हा फॉरवर्ड बायस होणार आहे, राईट. नेक्स्ट काय हे जंक्शन रिव्हर्स बायस करण्यासाठी काय बॅटरीचे जे निगेटिव्ह टर्मिनल आहे ते P टाईपला आणि बॅटरीचे जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे ते N टाईपला. मीन्स काय होणार हा रिव्हर्स बायस होणार आहे, राईट. मीन्स काय मी काय केलं कलेक्टर जंक्शन रिव्हर्स बायस इमिटर जंक्शन फॉरवर्ड बायस केलेलं आहे त्यावेळेस करंट कसा फ्लो होणार हे बघायचं मला. तुम्ही जर याच्यामध्ये ऑब्झर्व केलं तर काय बॅटरीचे जे निगेटिव्ह टर्मिनल आहे ते इथं कनेक्ट आहे, बॅटरीचे जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे ते कलेक्टरला कनेक्ट आहे, राईट. जर तुम्ही ऑब्झर्व केल्यानंतर काय दिसतं तुम्हाला हा बॅटरीचे N टर्मिनल आणि इलेक्ट्रॉन्स पण चार्ज काय असणार निगेटिव्ह असणार. याच्यामध्ये पण काय इलेक्ट्रॉन्स आहेत याचा चार्ज निगेटिव्ह असणार आहे, पण हे बॅटरीचे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे. सांगा सेम चार्जेस काय होणार तो रिपेल होणार आहेत, अनलाईक चार्जेस अट्रॅक्ट होणार आहेत. मीन्स काय हा निगेटिव्ह आहे इलेक्ट्रॉन पण निगेटिव्ह. मीन्स काय होणार तो इलेक्ट्रॉन रिपेल होणार आहेत, इलेक्ट्रॉन हा काय होणार तो इकडे रिपेल होणार आहेत, इलेक्ट्रॉन रिपेल होणार आहेत, राईट. इलेक्ट्रॉन रिपेल होणार आहेत आणि सेम ॲट अ टाइम काय होणार हा पॉझिटिव्ह आहे आणि इलेक्ट्रॉन निगेटिव्ह आहेत. मीन्स इलेक्ट्रॉन इकडे अट्रॅक्ट होणार आहेत, राईट.
राईट. हे इलेक्ट्रॉन इकडे रिपेल होणार आहेत, हे इलेक्ट्रॉन इकडे अट्रॅक्ट होणार आहेत. समजतंय हो तुम्हाला, राईट. मग त्यावेळेस हे काय इलेक्ट्रॉन, ज्यावेळेस हे इलेक्ट्रॉन रिपेल होत आहेत आणि हे इलेक्ट्रॉन इकडचे अट्रॅक्ट होणार आहेत. तुम्ही जर ऑब्झर्व केलं सेमीकंडक्टरमध्ये, मी तुम्हाला सांगितलं होतं राईट, सेमीकंडक्टरमध्ये काय हो, सपोज हा पी टाईप सेमीकंडक्टर आहे, पी टाईप सेमीकंडक्टर आहे, त्याच्यामध्ये काय असतात, लक्ष द्या लक्ष द्या, हा काय असेल, सपोज एक सेमीकंडक्टर, हा पी टाईप सेमीकंडक्टर आहे, त्याच्यामध्ये काय असतील, होल्स असतील, मेजॉरिटी चार्ज कॅरियर होल असतात, मायनॉरिटी चार्ज कॅरियर इलेक्ट्रॉन असतात. ज्यावेळेस मी इलेक्ट्रॉन बंबार्ड करेल एक्सटर्नली इलेक्ट्रॉन बंबार्ड करेल, त्यावेळेस काय होणार, इथे इलेक्ट्रॉन जास्त येणार आहेत, एजला इलेक्ट्रॉन जास्त होणार. मग इलेक्ट्रॉन जर जास्त असतील एजला तर काय होणार, इथे इलेक्ट्रॉन जास्त आहेत, इथे इलेक्ट्रॉन कमी आहेत. मग इलेक्ट्रॉन कसे मूव्ह करणार तो, हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. मीन्स इलेक्ट्रॉन काय होणार तो, हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन चार्ज कॅरियर फ्लो होत आहेत. मीन्स काय होतं, इलेक्ट्रॉन डिफ्यूज होणार आहेत राईट, पी मध्ये राईट. हे जर इलेक्ट्रॉन मी एक्सटर्नली बंबार्ड केले तर काय हो, एजला इलेक्ट्रॉन जास्त होणार आहेत. मीन्स काय, हे इलेक्ट्रॉन जास्त आहेत, इकडे कमी आहेत. मीन्स हे इलेक्ट्रॉन कसे हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन मूव्ह होणार आहेत. मीन्स काय हो, डिफ्यूज होणार, त्यालाच काय म्हणतो मी, डिफ्युजन. मीन्स इलेक्ट्रॉन डिफ्यूज होणार त्याच्यामध्ये. सिमिलरली हाच कन्सेप्ट इथं होतो राईट. हे इलेक्ट्रॉन काय करता येतो, हे इलेक्ट्रॉन येत आहेत राईट, हे इलेक्ट्रॉन एजला मग काय होणार, ज्यावेळेस इलेक्ट्रॉन इकडे मूव्ह होत आहेत बेसकडे, त्यावेळेस काय एज भोवती इलेक्ट्रॉन जास्त येणार, एजला जास्त इलेक्ट्रॉन येणार तिथं. आणि याच्यामध्ये तुम्ही ऑब्झर्व केलं तर काय बेसमध्ये इलेक्ट्रॉन कमी आहेत, मीन्स इलेक्ट्रॉन कॉन्सन्ट्रेशन कमी आहे. मीन्स असं म्हणू शकतो का, हे जे एजचे इलेक्ट्रॉन आहेत ते कसे मूव्ह करणार, तो हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन डिफ्यूज होणार आहेत, हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन इलेक्ट्रॉन डिफ्यूज होणार आहेत. मीन्स तुम्हाला असं वाटतं का डायरेक्ट करंट सिम्पली ॲज इट इज असं स्ट्रेट लाईन मध्ये फ्लो होणार का, नाही. मीन्स काय, इलेक्ट्रॉन डिफ्यूज होणार. तुम्ही जर ऑब्झर्व केलं, हे इलेक्ट्रॉन बेसच्या या एज वरती येणार आहेत आणि इथं काय होणार, इथं जास्त इलेक्ट्रॉन असणार आहेत, इकडे कमी इलेक्ट्रॉन असणार आहेत. मीन्स इलेक्ट्रॉन किंवा चार्ज कॅरियर कसे मूव्ह होणार, तो हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. मीन्स हे इलेक्ट्रॉन बेसमध्ये डिफ्यूज होणार आहेत. पण बेस कमी असल्यामुळे काय हो, इलेक्ट्रॉन बेसमध्ये डिफ्यूज होता होता कलेक्टरमध्ये पण जाणार आहेत राईट. मीन्स काय, हे इलेक्ट्रॉन कलेक्टरमध्ये इझिली जाणार. ऑब्विसली कलेक्टर, हे जे इलेक्ट्रॉन आणि होल आहेत त्याचं रिकॉम्बिनेशन तर होणारच आहे बेसमध्ये, पण जास्त होणार का, नाही. कारण बेसमध्ये जी डोपिंग आहे तो खूप कमी आहे, लाईटली डोप बेस आहे, त्यामुळे रिकॉम्बिनेशन कमी होणार आहे. पण हे जे इलेक्ट्रॉन आहेत ते काय होणार, तो बेस रिजनमध्ये डिफ्यूज होणार आहेत. पण बेसची साईज कमी असल्यामुळे ते सिम्पली कलेक्टरपर्यंत पोहोचणार आहेत राईट. हे इझिली कलेक्टरपर्यंत पोहोचणार आहेत. आणि हे जे इलेक्ट्रॉन आलेत तो काय करतो, हा जे पॉझिटिव्ह प्लेट आहे, बॅटरीचे जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे त्याच्यामुळे काय होतात, हे अट्रॅक्ट होत आहेत. मी सिम्पली करंट असा फ्लो होणार आहे राईट, सिम्पली करंट फ्लो होणार आहे. बरोबर आहे का, हे झालं ऑपरेशन, एकदम इझी ऑपरेशन. फक्त कॉन्सेप्ट यूज केला आपण जे डायोड मध्ये शिकलो होतो राईट, तोच कॉन्सेप्ट यूज केला. काय, हा फॉरवर्ड बायस केला, हा रिव्हर्स बायस केलाय राईट. तुम्ही जर बघितलं तर काय ऑपरेशन मध्ये सिम्पली काय, हे इलेक्ट्रॉन काय होणार, तिकडे रिपेल होणार आहेत, त्यामुळे काय एज भोवती जास्त इलेक्ट्रॉन येणार आहेत राईट, बेसच्या एज वरती जास्त इलेक्ट्रॉन येणार आहेत. हेच इलेक्ट्रॉन काय होणार, तो इकडे कमी कॉन्सन्ट्रेशन आहे इलेक्ट्रॉनचं, मीन्स काय हो, या रिजन मध्ये डिफ्यूज होणार आहेत राईट. त्यालाच काय म्हणतो मी, डिफ्युजन म्हणतो. डिफ्युजन मीन्स काय हो, मायग्रेशन ऑफ चार्ज कॅरियर फ्रॉम हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. सिम्पली याच्यामध्ये डिफ्यूज होणार आहेत, कारण हे जे इलेक्ट्रॉन आहेत बेसवरती भरपूर येणार आहेत राईट, आणि याच्यामध्ये कमी इलेक्ट्रॉन आहेत. इलेक्ट्रॉन कसे मूव्ह करणार किंवा चार्ज कॅरियर कसे मूव्ह करणार, तो हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन. मीन्स या बेसमध्ये सिम्पली हे जे इलेक्ट्रॉन आले ते एजवरती ते डिफ्यूज होणार आहेत, आणि बेसची साईज कमी असल्यामुळे ते इझिली कलेक्टरपर्यंत पोहोचणार आहेत राईट, इझिली कलेक्टरपर्यंत. सपोज बेसची साईज जर जास्त असेल, बेसची साईज जर जास्त असेल तर ते सिम्पली बेसमध्येच डिफ्यूज होतील, कलेक्टरपर्यंत पोहोचणार आहे का, नाही. मीन्स हा पण एक मॅटर राईट, बेसची साईज कमी असण्याचं हे एक रिझन आहे की बेसची साईज कमी पाहिजे. मीन्स काय हो, बेस ट्रान्झिट टाइम तर रिड्यूस होणारच आहे, पण प्रॉपरली ते कलेक्टरपर्यंत पोहोचणार आहेत म्हणून राईट. बेस जर जास्त असेल तर कलेक्टरपर्यंत जाणार आहेत का इलेक्ट्रॉन, इथंच डिफ्यूज होतील, मीन्स बेसमध्येच डिफ्यूज होतील राईट. बेसची साईज कमी असल्यामुळे काय झालं, हे इलेक्ट्रॉन बेसमध्ये डिफ्यूज होत होता, कलेक्टरमध्ये इझिली गेले राईट. मीन्स काय, ज्यावेळेस इलेक्ट्रॉन कलेक्टरमध्ये पोहोचणार त्यावेळेस हे ऑलरेडी इकडे अट्रॅक्ट होणारच आहेत ना, कारण बॅटरीचे जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहेत. मीन्स काय, करंट सिम्पली हे इलेक्ट्रॉन इकडे येणार आहेत, इथून डिफ्यूज होणार आहेत आणि कलेक्टरमध्ये जाणार आहेत, इझिली करंट फ्लो होणार आहे. करंट फ्लो होण्यासाठी इझी पाथ भेटणार आहे आणि करंट फ्लो होणार आहे राईट. मीन्स तुम्हाला जर विचारलं, कधी कधी एक क्वेश्चन विचारू शकतात राईट, की बीजेटी मध्ये कोणता करंट फ्लो होणार आहे. मी असं म्हणू शकतो, जो करंट मेनली फ्लो होतोय तो काय इलेक्ट्रॉन डिफ्यूज झाल्यामुळे फ्लो होतोय, किंवा जे चार्ज कॅरियर आहेत त्याच्या डिफ्युजनमुळे फ्लो होते. मीन्स एक स्टार करून नोट करा, बीजेटी मध्ये डिफ्युजन करंट फ्लो होणार आहे. बीजेटी मध्ये काय हो, डिफ्युजन करंट फ्लो. आपण बीजेटी मध्ये बघितलं तर काय करंट बोथ इलेक्ट्रॉन आणि होल्स दोघांमुळे फ्लो होतोय राईट. म्हणून बीजेटीला काय म्हणतो आपण, बायपोलार डिव्हाइस राईट. एनपीएनच्या केसमध्ये आपण हे ऑपरेशन बघितलं राईट. पीएनपीच्या केसमध्ये फक्त काय असणार, रिव्हर्स होणार आहे राईट. हा पीएनपी असेल तर काय याच्यामध्ये होल असणार आहेत, याच्यामध्ये
होल असणार आहेत, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन असणार आहेत, राईट. पोलॅरिटी पण बॅटरीच्या चेंज करावं लागणार आहे. नेक्स्ट बघूया आपण करंट इक्वेशन्स इन बीजेटी. राईट. हा जो बीजेटी मधून फ्लो होणारा करंट आहे किंवा सिंपली म्हणतो कलेक्टर करंट इज गिवन बाय आय सी इज इक्वल टू अल्फा आई प्लस आय सी ओ. IC इज इक्वल टू कलेक्टर करंट IC इज इक्वल टू अल्फा आई प्लस ICO. हा अल्फा काय आहे, अल्फा बीटा गॅमा. हे नेक्स्ट सेशन मध्ये आपण बघणार की हे काय आहेत, अल्फा बीटा गॅमा. एक इम्पॉर्टंट बीट असतात बीजेटी मध्ये, अल्फा बीटा आणि गॅमा. त्याच्यावर बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम पण विचारतात आणि हे काय असतात ते पण आपण बघणार. ठीक आहे. IC इज इक्वल टू काय, सिम्पली अल्फा आई प्लस ICO. ठीक आहे. IC इज इक्वल टू काय करू शकतो मी, आईला काय पुट करू शकतो मी, आईच्या ऐवजी आई इज इक्वल टू काय असणार, आई इज इक्वल टू काय असणार, IC प्लस IB, IC प्लस आई बी, सॉरी आई इज इक्वल टू काय असणार आहे, IC प्लस IB. पुट करा अल्फाच्या आईच्या ऐवजी काय, IC प्लस IB प्लस ICO. हा ICO काय हो, ICO हा लिकेज करंट आहे. हा काय हो, लिकेज करंट आहे किंवा रिव्हर्स करंट आहे, लिकेज करंट म्हणतो मी त्याला सिंपली. या ICO लाच मी काय म्हणू शकतो, ICO इज इक्वल टू ICBO. ICBO मीन्स काय हो, सपोज तुम्हाला असेल ICBO, ICBO मीन्स काय हो, कलेक्टर टू बेस करंट. ICBO मीन्स काय हो, कलेक्टर टू बेस करंट व्हेन इमिटर इज ओपन. सपोज ICBO मीन्स काय हो, कलेक्टर टू बेस करंट व्हेन इमिटर इज ओपन. मग ICEO काय असेल, ICO कलेक्टर टू इमिटर करंट व्हेन बेस इज ओपन. ICBO काय हो, कलेक्टर टू बेस करंट व्हेन इमिटर इज ओपन, म्हणजे जे टर्मिनल नाही ते ओपन. ICEO मीन्स काय हो, कलेक्टर टू इमिटर करंट व्हेन बेस इज ओपन. राईट. सिम्पली हे ज्यावेळेस मी स्प्लिट करेल त्यावेळेस काय म्हणणार, IC इज इक्वल टू अल्फा IC प्लस अल्फा IB प्लस ICO. राईट. IC इकडे घेतो मी मायनस अल्फा IC इज इक्वल टू अल्फा IB प्लस ICO. राईट. कॉमन घ्या IC कॉमन घेतल्यानंतर काय ना 1 मायनस अल्फा इज इक्वल टू अल्फा IB प्लस ICO. राईट. मी असं म्हणू शकतो IC इज इक्वल टू काय, सिम्पली IC इज इक्वल टू अल्फा अपॉन, हा इकडे जाणार नाही मीन्स काय, अल्फा अपॉन 1 मायनस अल्फा किंवा सिम्पली अल्फा IB प्लस ICO डिवायडेड बाय 1 मायनस अल्फा. हे नाही, ज्यावेळेस तुम्ही हे स्प्लिट कराल नंतर काय होणार, सिम्पली IC इज इक्वल टू अल्फा IB डिवाइड बाय 1 मायनस अल्फा प्लस ICO डिवायडेड बाय 1 मायनस अल्फा किंवा 1 डिवायडेड बाय 1 मायनस अल्फा इंटू ICO. राईट. हे स्प्लिट केले मी सिम्पली मीन्स काय, IC इज इक्वल टू काय म्हटलं मला, IC इज इक्वल टू अल्फा डिवायडेड बाय 1 मायनस अल्फा इंटू IB प्लस 1 अपॉन 1 मायनस अल्फा इंटू ICO. IC मला काय भेटलं, अल्फा अपॉन 1 मायनस अल्फा इंटू IB प्लस 1 अपॉन 1 मायनस अल्फा इंटू ICO. राईट. याच्यावरून मी हे डिराईव्ह करत गेलो. राईट. याच्यावरून डिराईव्ह करत गेलो. सिम्पली मी अल्फा अपॉन 1 मायनस अल्फालाच काय म्हणतो, बीटा. मीन्स काय हो, IC इज इक्वल टू बीटा IB प्लस 1 अपॉन 1 मायनस अल्फा. ज्यावेळेस तुम्ही सॉल्व्ह कराल त्यावेळेस येणार 1 प्लस बीटा येणार ICO. राईट. अल्फा अपॉन 1 मायनस अल्फाला काय मी बोट केलं, बीटा, आणि काय 1 अपॉन 1 मायनस अल्फालाच काय 1 प्लस बीटा. मीन्स मला याच्यामध्ये आणखी दोन रिलेशन भेटले. कोणते, आणखी दोन रिलेशन कोणते भेटले, अल्फा अपॉन 1 मायनस अल्फा इज इक्वल टू काय असणार, बीटा असणार आहे. अल्फा अपॉन 1 मायनस अल्फा काय असणार आहे, बीटा असणार आहे. हे जर तुम्ही सॉल्व्ह केल्यानंतर काय 1 अपॉन 1 मायनस अल्फा काय येणार, 1 प्लस बीटा येणार आहे. हे इम्पॉर्टंट रिलेशन मला भेटलेले आहेत. राईट. हा खूप इम्पॉर्टंट रिलेशन काय, अल्फा अपॉन 1 मायनस अल्फा इज इक्वल टू बीटा. मीन्स काय, अल्फा अपॉन 1 मायनस अल्फाच्या ऐवजी सिम्पली मी बीटा पुट केला आणि 1 अपॉन 1 मायनस अल्फाच्या ऐवजी 1 प्लस बीटा ICO. राईट. मीन्स IC इज इक्वल टू काय भेटलं, बीटा IB प्लस 1 प्लस बीटा ICO. राईट. राईट. मग नेक्स्ट IC इज इक्वल टू 1 प्लस बीटा ICO लाच फर्दर मी आणखी एक, मी काय म्हणलो तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं, ICO लाच मी काय म्हणू शकतो, ICBO पण म्हणू शकतो. ICO लाच काय ICBO मीन्स काय, IC इज इक्वल टू बीटा IB प्लस 1 प्लस बीटा
ICBO पुट करू शकतो राईट. आणि हा जो 1 प्लस बीटा ICBO त्यालाच मी काय म्हणतो ICEO मीन्स मला IC काय भेटणार IC इज इक्वल टू बीटा IB प्लस ICEO राईट. बीटा IB प्लस ICO मीन्स काय 1 प्लस बीटा ICBO मीन्स मला आणखी काय रिलेशन भेटलो ICEO इज इक्वल टू 1 प्लस बीटा ICBO राईट. हे एवढे रिलेशन लक्षात ठेवायची गरज नाही. इम्पॉर्टंट काय म्हणजे फर्स्ट आपण दिलं होतं ते इम्पॉर्टंट आणि नेक्स्ट हे एक इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, फर्स्ट काय दिलं होतं राईट IC इज इक्वल टू अल्फा I प्लस ICO फर्स्ट इक्वेशन. आणि त्यानंतर आपण काय सिम्पली डिराईव्ह करत गेल्यानंतर मला काय 2-3 इम्पॉर्टंट इक्वेशन भेटलेत. काय अल्फा अपॉन 1 मायनस अल्फा इज इक्वल टू बीटा राईट. 1 अपॉन 1 मायनस अल्फा इज इक्वल टू 1 प्लस बीटा. आणि काय ICEO हा पण एक इम्पॉर्टंट आहे. ICO इज इक्वल टू 1 प्लस बीटा ICBO राईट. बऱ्याच वेळेस तुम्हाला काय करतात बीटाची व्हॅल्यू देतात ICBO ची व्हॅल्यू देतात आणि ICO विचारतात. एकदम सिंपल प्रॉब्लेम आहेत राईट. असे प्रॉब्लेम पण विचारतात. मीन्स काय बघितलं करंट इक्वेशन बघितले आपण इन केस ऑफ ट्रान्झिस्टर किंवा इन केस ऑफ BJT. मला सांगा इन केस ऑफ BJT करंट इक्वेशन काय असतात. रिवाइज करा, मला रिकॅप करा. करंट इक्वेशन काय असतात. फर्स्ट जे करंट इक्वेशन काय बघितलं आपण IC इज इक्वल टू अल्फा I प्लस ICO आणि लास्ट काय बघितलं IC इज इक्वल टू बीटा IB प्लस 1 प्लस बीटा ICBO. त्यालाच मी काय म्हणतो सिम्पली ICO म्हणतो. याला सिम्पली काय म्हणतो मी ICEO कलेक्टर टू इमिटर करंट व्हेन बेस इज ओपन. 1 प्लस बीटा ICBO लाच ICEO म्हणतो. मीन्स मला काय हे दोन IC कलेक्टर करंट IC भेटले. नेक्स्ट काय ICEO काय भेटलो ICEO इज इक्वल टू 1 प्लस बीटा ICBO राईट. आणि अल्फा आणि बीटा मध्ये जे रिलेशन आहे ते मला भेटलं राईट. काय अल्फा अपॉन 1 मायनस अल्फा इज इक्वल टू बीटा. हे अल्फा काय बीटा काय गॅमा काय ईच अँड एव्हरी पॉईंट आपण बघणार आहे. खूप इम्पॉर्टंट आहे राईट. हे झाले करंट इक्वेशन्स इन BJT. काय डाऊट आहे का याच्यामध्ये? काय डाऊट नसणार राईट. मीन्स काय हा जो कलेक्टर करंट आहे IC काय म्हणणार कलेक्टर करंट IC इज इक्वल टू अल्फा I प्लस ICO काय लिकेज करंट आहे. मग मला सांगा आपण लिकेज करंटच्या केसमध्ये बघितलं का लिकेज करंट किंवा रिव्हर्स सॅच्युरेशन करंट आपण ऑलरेडी सांगितलेलं आहे बेसिक्स मध्ये. हे बघितलं का लिकेज करंट कसा असतो. हा लिकेज करंट आहे किंवा कोणताही लिकेज करंट कसा हो मायनॉरिटी कॅरियरवर डिपेंड आहे किंवा सिम्पली कशावर डिपेंड आहे टेम्परेचरवर डिपेंड आहे. हा जो करंट आहे लिकेज करंट तो कशावर आहे टेम्परेचरवर डिपेंड आहे. मीन्स काय टेम्परेचर इन्क्रीज केल्यानंतर काय लिकेज करंट इन्क्रीज होणार आहे. मीन्स ICO पण इन्क्रीज होणार आहे राईट. आणि कसा इन्क्रीज होणार आहे लिकेज करंट आपण रिलेशन बघितलेलं आहे बेसिक्स मध्ये आठवते का काय I0 ॲट टेम्परेचर T2 इज इक्वल टू I0 ॲट टेम्परेचर T1 इंटू 2⁻T2 मायनस T1 बाय 10. हे रिलेशन बघितलेलं आहे का हा काय I0 काय रिव्हर्स करंट आहे किंवा लिकेज करंट आहे. मायनॉरिटी कॅरियर करंट म्हणतात त्याला. याला काय म्हणतात मायनॉरिटी कॅरियर करंट लिकेज करंट रिव्हर्स करंट राईट. हे बघितलेलं आहे आपण राईट ऑलरेडी. रिव्हर्स करंट हे कोणत्याही केसमध्ये हा जो रिव्हर्स करंट आहे किंवा लिकेज करंट आहे तो कोणत्याही केसमध्ये सेम ट्रू असणार आहे. I0 ॲट टेम्परेचर T2 इज इक्वल टू I0 ॲट टेम्परेचर T1 इंटू 2⁻T2 मायनस T1 बाय 10. हा सपोज डायोड असेल किंवा BJT असेल कोणत्याही केसमध्ये लिकेज करंट सेमच असणार आहे राईट. मीन्स काय लिकेज करंट कसं आहे टेम्परेचरवर डिपेंड. आणि आपण काय बघितलं होतं लिकेज करंट डबल्स फॉर एव्हरी 10 डिग्री सेंटीग्रेड राईज इन टेम्परेचर. लिकेज करंट डबल्स फॉर एव्हरी 10 डिग्री सेंटीग्रेड राईज इन टेम्परेचर. मीन्स काय टेम्परेचर इन्क्रीज केल्यानंतर डेफिनेटली लिकेज करंट इन्क्रीज होणार आहे. एव्हरी 1 डिग्री राईजने काय 7% इन्क्रीज होणार आहे. आपण हे नोट पण दिलेले आहे राईट. मीन्स काय सपोज इम्पॉर्टंट काय माझ्यासाठी टेम्परेचर इन्क्रीज केल्यानंतर लिकेज करंट इन्क्रीज होणार आहे. टेम्परेचर इन्क्रीज केल्यानंतर लिकेज करंट इन्क्रीज होणार आहे. मीन्स मला सांगा सपोज BJT मध्ये सपोज मी टेम्परेचर इन्क्रीज केलं किंवा टेम्परेचर इन्क्रीज केल्यानंतर काय होणार किंवा टेम्परेचर इन्क्रीज झालेलं आहे त्यावेळेस काय होणार टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे काय होणार हा जो ICO आहे किंवा IC नॉट आहे लिकेज करंट आहे तो इन्क्रीज होणार. IC नॉट इन्क्रीज होणार. लिकेज करंट इन्क्रीज झाल्यामुळे अल्टिमेटली काय होणार हा लिकेज करंट इन्क्रीज झाला मीन्स अल्टिमेटली IC इन्क्रीज होणार आहे राईट. टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे काय होणार लिकेज करंट इन्क्रीज होणार आहे. लिकेज करंट इन्क्रीज झाल्यामुळे IC इन्क्रीज होणार आहे. कलेक्टर करंट IC
इन्क्रीज होणार आहे. आणि आयसी इन्क्रीज झाल्यामुळे काय होणार आहे, आयसी कलेक्टर करंट आयसी इन्क्रीज झाल्यामुळे काय होणार आहे, जे कलेक्टर जंक्शन आहे ते हीट होणार आहे. कलेक्टर जंक्शन हीट होणार आहे. काय कलेक्टर जंक्शन किंवा मी म्हणतो हीट प्रोड्युसर ॲट कलेक्टर जंक्शन इन्क्रीजेस. राईट. हा जो कलेक्टर करंट इन्क्रीज झाल्यामुळे काय हो, जे कलेक्टर जंक्शनला हीट प्रोड्यूस होणार आहे ते पण इन्क्रीज होणार आहे. राईट. हीट प्रोड्यूस होणार आहे ते पण इन्क्रीज होणार आहे. मग हीट प्रोड्यूस होणारी जी हीट इन्क्रीज झाल्यामुळे काय होणार आहे, टेम्परेचर फर्दर इन्क्रीज होणार आहे. राईट. ही जी हीट आहे, हीट इन्क्रीज झाल्यामुळे काय होणार आहे, टेम्परेचर फर्दर इन्क्रीज होणार आहे. टेम्परेचर फर्दर इन्क्रीज झाल्यामुळे काय होणार आहे, आयसीओ इन्क्रीज होणार आहे. आयसीओ मुळे आयसी इन्क्रीज होणार आहे. याच्यामुळे कलेक्टर जंक्शन आणखी जास्त हीट होणार आहे. राईट. त्याच्यामुळे काय होणार, ही सायकल रिपीट होत राहणार नाही. सायकल रिपीट होत राहणार आहे. टेम्परेचर मी काय बघितलं, टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे काय हो, लिकेज करंट इन्क्रीज होणार आहे. लिकेज करंट इन्क्रीज झाल्यामुळे आयसी इन्क्रीज होणार आहे. आयसी इन्क्रीज झाल्यामुळे काय हो, हीट प्रोड्यूस ॲट कलेक्टर जंक्शन इन्क्रीज होणार आहे. हीट इन्क्रीज झाल्यामुळे काय हो, अल्टिमेटली टेम्परेचर आणखी इन्क्रीज होणार आहे. टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे लिकेज करंट आणखी इन्क्रीज होणार आहे. आयसी आणखी इन्क्रीज होणार आहे. त्याच्यामुळे हीट आणखी इन्क्रीज होणार आहे. मीन्स काय हो, ही सायकल रिपीट होत राहणार आहे. हीट इन्क्रीज झाल्यामुळे टेम्परेचर इन्क्रीज होणार आहे. ही सायकल आहे ना, ते रिपीट होत राहणार आहे. रिपीट होत राहणार आहे. मग ही सायकल जर रिपीट झाल्यानंतर काय होणार, हा जे सायकल आहे हा रिपीट झाल्यानंतर काय होणार, एक अशी कंडिशन आहे ना की एक्सेसिव्ह हिटिंगमुळे बीजेटी डॅमेज होणार आहे. एक्सेसिव्ह हिटिंगमुळे बीजेटी डॅमेज होणार आहे. त्यालाच मी काय म्हणतो, थर्मल रनवे. थर्मल रनवे हा एक खूप इम्पॉर्टंट बीट आहे. काय थर्मल रनवे मीन्स काय हो, सेल्फ डॅमेजिंग ऑफ बीजेटी ड्यू टू एक्सेस हिटिंग इज कॉल्ड एज थर्मल रनवे. सेल्फ डॅमेजिंग ऑफ बीजेटी ड्यू टू एक्सेस हिटिंग इज कॉल्ड एज थर्मल रनवे. मीन्स काय हो, टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे लिकेज करंट इन्क्रीज होणार आहे. लिकेज करंट इन्क्रीज झाल्यामुळे आयसी इन्क्रीज होणार आहे. कारण हा लिकेज करंट जर इन्क्रीज झाला तर आयसी इन्क्रीजच होणार आहे. नो, लिकेज करंट इन्क्रीज झाल्यामुळे आयसी इन्क्रीज होणार आहे. आयसी इन्क्रीज झाल्यामुळे हीट प्रोड्यूस ॲट कलेक्टर जंक्शन इन्क्रीज होणार आहे. मीन्स काय हो, कलेक्टर जंक्शन आणखी जास्त हिटेड होणार आहे. त्यामुळे काय हो, टेम्परेचर अल्टिमेटली इन्क्रीज होणार आहे. टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे लिकेज करंट आणखी इन्क्रीज होणार आहे. मीन्स ही सायकल रिपीट होत राहणार आहे. रिपीट होत राहणार आहे. आणि एका पॉइंटला काय बीजेटी डॅमेज होणार आहे. त्यालाच मी काय म्हणतो, थर्मल रनवे. राईट. मग हा जर थर्मल रनवे जो बीजेटी मध्ये होतोय हा जर अवॉइड करायचा असेल तर काय केलं पाहिजे, तर आपण काय करतो, सिम्पली हीट सिंक यूज करतो. काय करतो, यूज हीट सिंक. इम्पॉर्टंट पॉइंट आहे, टू अवॉइड थर्मल रनवे हीट सिंक इज यूज्ड. हीट सिंक काय करतो, यूज करतो आपण टू अवॉइड थर्मल रनवे. थर्मल रनवे अवॉइड करण्यासाठी आपण हीट सिंक यूज करतो. काय हीट सिंक, बऱ्याच वेळेस तुम्हाला हीट सिंक वरती क्वेश्चन विचारतात. काय की हीट सिंक जो बनवतो आपण नॉर्मली कोणता मटेरियल यूज करतो. नॉर्मली आपण हीट सिंक बनवण्यासाठी ॲल्युमिनियम मेटल यूज करतो. नॉर्मली काय करतो, ॲल्युमिनियम मेटल यूज करतो. आणि हीट सिंक जो आहे तो ब्लॅक कलरने नॉर्मली कोट केलेला असतो. याची जी कोटिंग आहे ती कशी हो, ब्लॅक कोटिंग यूज केली असते हीट सिंक वरती. ब्लॅक कोटिंग. मग ब्लॅक कोटिंगच का हो, कारण काय हो, ब्लॅक कलर आहे तो मोर हीट ऍब्सॉर्ब करतो. मीन्स काय हो, तुम्ही जर बीजेटी बघितलं, आता हा जो आहे ना, हा जो थर्मल रनवे आहे नॉर्मली, लक्षात ठेवा, थर्मल रनवे नॉर्मली हा जो आपण बीजेटी यूज करतो त्याच्यामध्ये होत नाही. स्मॉल सिग्नल बीजेटी मध्ये होत नाही. हा जो थर्मल रनवे तो पॉवर बीजेटी मध्ये जास्त होतो. हा कशामध्ये होतो, पॉवर बीजेटी मध्ये. तर तुम्हाला क्वेश्चन विचारला असेल, थर्मल रनवे टेक्स प्लेस इन, राईट, ऑप्शन ए थर्मल रनवे टेक्स प्लेस इन. क्वेश्चन आहे, थर्मल रनवे takes place in option A diode, option B BJT, option C MOSFET, option D झेनर डायोड. सपोज असेल काहीतरी ऑप्शन असेल तर काय हो, मला माहिती आहे थर्मल रनवे कशामध्ये होणार, बीजेटी मध्ये होणार. थर्मल रनवे कशात होतो, बीजेटी मध्ये होतो. राईट. मीन्स काय हो, थर्मल रनवे बीजेटी मध्ये होणार आहे. राईट. पण जर सपोज ऑप्शन असेल स्मॉल सिग्नल बीजेटी, स्मॉल सिग्नल बीजेटी आणि पॉवर बीजेटी आणि पॉवर बीजेटी, तर काय असणार आहे आन्सर, त्यावेळेस आन्सर असणार आहे पॉवर बीजेटी. राईट. नॉर्मली हे पॉवर बीजेटी स्मॉल सिग्नल बीजेटी देत नाहीत, बीजेटीच देतात. मीन्स काय थर्मल रनवे कशामध्ये होणार हो, बीजेटी मध्ये होणार आहे. राईट. थर्मल रनवे बीजेटी मध्ये होणार आहे. मग मला सांगा थर्मल रनवे ऍक्च्युली होतोय कशामुळे. ऍक्च्युली थर्मल रनवे तो कशामुळे होतो, टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे लिकेज करंट इन्क्रीज होतो. लिकेज करंट इन्क्रीज झाल्यामुळे आयसी इन्क्रीज होणार आहे. आपण इक्वेशन बघितलं काय हो, आयसी इज इक्वल टू काय हो, अल्फा आई
प्लस आयसी नॉट मीन्स टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे लिकेज करंट इन्क्रीज होतो, लिकेज करंट इन्क्रीजमुळे आयसी इन्क्रीज, आयसीमुळे हीट डिसिपेटेड किंवा हीट प्रोड्यूस्ड ॲट कलेक्टर जंक्शन इन्क्रीजेस, त्याच्यामुळे काय टेम्परेचर इन्क्रीजेस. ही सायकल रिपीट होणार आणि थर्मल रनवे होणार. मीन्स मेन कॉज काय हो थर्मल रनवेचा, मेन कॉज काय हो हा जो मायनॉरिटी कॅरियर करंट आहे किंवा लिकेज करंट आहे हा मेन कॉज आहे, राईट. जर सपोज हा लिकेज करंटच नसेल तर काय होणार, टेम्परेचर इन्क्रीज झाल्यानंतर आयसी इन्क्रीज होणार का, आयसी इज इक्वल टू सपोज अल्फा आई प्लस आयसी नॉट. हा जर लिकेज करंटच नसेल तर टेम्परेचर इन्क्रीज झाल्यामुळे आयसी इन्क्रीज होणार का, नाही, फक्त लिकेज करंट इन्क्रीज होणार आहे. हा लिकेज करंट इन्क्रीज झाल्यामुळे अल्टिमेटली आयसी इन्क्रीज होतो, राईट. पण जर लिकेज करंटच नसेल तर आयसी इन्क्रीज होणार का, आयसी इन्क्रीज होणार नाही. आयसी जर इन्क्रीज होत नसेल तर काय हो, हीट कलेक्टर जंक्शन हीट होणार आहे का, नाही, किंवा हीट प्रोड्यूस ॲट कलेक्टर जंक्शन इन्क्रीज होणार का, नाही, सेम कॉन्स्टंट राहणार आहे. त्यामुळे काय हो टेम्परेचर फर्दर इन्क्रीज होणार का, नाही. मीन्स काय मेन कॉज काय हो, हा जो मायनॉरिटी कॅरियर करंट आहे किंवा लिकेज करंट आहे हा मेन कॉज आहे बीजेटी मध्ये, राईट. मग आपण तेच मॉस्फेट मध्ये बघणार आहे की मॉस्फेट मध्ये मायनॉरिटी चार्ज कॅरियर नसतात. हा जो लिकेज करंट कशामुळे फ्लो होतो, मायनॉरिटी चार्ज कॅरियरमुळे फ्लो होतो, राईट. हा जो लिकेज करंट आहे तो कशामुळे फ्लो होतो, मायनॉरिटी चार्ज कॅरियरमुळे फ्लो होतो. मीन्स मायनॉरिटी चार्ज कॅरियर्स नसतील तर लिकेज करंट फ्लो होणार का, नाही. लिकेज करंट फ्लो होत नसेल तर थर्मल रनवे होणार का, नाही. मॉस्फेट मध्ये तेच आपल्याला एक ऍडव्हान्टेजेस आहे. मॉस्फेट मध्ये काय हो मायनॉरिटी चार्ज कॅरियर नसणार आहेत, त्यामुळे लिकेज करंट त्याच्यामधून फ्लो होणार नाही, त्याच्यामुळे थर्मल रनवे मॉस्फेट मध्ये होणार नाही. फक्त बीजेटी मध्ये थर्मल रनवे होणार आहे, राईट. कशामुळे, हा मायनॉरिटी कॅरियरमुळे, राईट. मग थर्मल रनवे अवॉइड करण्यासाठी आपण काय करतो, हीट सिंक यूज करतो, सिंपली हीट सिंक यूज करतो. आणि हीट सिंक नॉर्मली ॲल्युमिनियम मेटल पासून बनवलेले, राईट. ॲल्युमिनियम मेटल पासून बनवलेले असते आणि ब्लॅक कोटिंग केली. मग काय थर्मल रनवे जर अवॉइड करायचं असेल तर आपण काय करणार, हीट सिंक यूज करणार. आणि हीट सिंक नॉर्मली ॲल्युमिनियम मेटल पासून बनवलेले असते, राईट. आणि ब्लॅक कोटिंग केली असते त्याच्यावर. का ब्लॅक कोटिंग कशामुळे, कारण ब्लॅक कलर मोर हीट ऍब्सॉर्ब करणार, त्याच्यामुळे ब्लॅक कोटिंग केलेली असते, राईट. बऱ्याच वेळा क्वेश्चन तुम्हाला बऱ्याच एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारलाय, हीट सिंक मेड अप ऑफ, जनरली हीट सिंक इज मेड अप ऑफ. ऑप्शन काय, ॲल्युमिनियम, गोल्ड, आयर्न, सिल्वर. काय हो ऑप्शन काय असणार, ॲल्युमिनियम, राईट. मग असं तुम्ही म्हणाल गोल्ड पासून बनवता येत नाही का, बनवता येते, गोल्ड पासून पण हीट सिंक बनवता येते, पण आपण जनरली काय यूज करतो, ॲल्युमिनियम यूज करतो. काय, कारण गोल्ड काय कॉस्ट भरपूर असतात. जनरली ज्या हीट सिंक मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्या ॲल्युमिनियम पासून बनवलेल्या असतात, राईट. आणि ब्लॅक कोटिंग केली गेली असते, राईट. आणि हा हीट सिंक आहे नेक्स्ट लेक्चरमध्ये जे अल्फा बीटा गॅमाचे जे रिलेशन आहेत किंवा बीजेटीचे जे कॉन्फिग्युरेशन आहेत, कॉमन बेस, कॉमन इमिटर, कॉमन कलेक्टर, याबद्दल आपण काही बघणार आहे, ठीक आहे. थँक्यू सो मच.